Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good evening to everyone. Is it clear? Sound and screen. हॅलो, साऊंड अँड स्क्रीन क्लिअर आहे का? प्लीज सांगा मला. यस, साऊंड क्लिअर आहे का? Yes, all clear. Thank you, Arpit. Now start the ओके. MHT-CET 2022 मध्ये आपण 2021 चे PYQ सॉल्व्ह करतोय आणि त्यामध्ये आपण आजचा चॅप्टर आहे बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. 11 चा चॅप्टर आहे हा. ओके, तर हा चॅप्टर आपण कंप्लीट करणार आहे, बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ओके, आणि देन ओके हे सर्व 12 कंप्लीट झाले, ऑल 12 कंप्लीटेड. हा, तर प्लीज हे आपण एकदा रिवाइज करा. ओके, देन हां, काय करायचं, आपल्या टीचिंग फील्डमध्ये जायचं आहे. ओके, यस, एक लक्षात ठेवा अर्पित, यस यू आर द बेस्ट स्टुडंट इन युअर लाईफ, देन विल बिकम अ बेस्ट टीचर. जर का तू बेस्ट स्टुडंट असेल तर यस विल बिकम अ बेस्ट टीचर. कारण यू नो द दॅट्स व्हॉट यू आर द ओके एक्सपेक्टेड फ्रॉम द स्टुडंट लेवल. Okay, now start the basic principles of organic chemistry. Revision. झाले सर्व 12 चे चॅप्टर कंप्लीट झालेत ऑल. देन आता 11 चे बाकी, फक्त 11 मध्ये बेसिक प्रिन्सिपल्स ऑर्गॅनिक हायड्रोकार्बन. ओके, नाउ स्टार्ट द बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. हा, काय केलं पाहिजे आपण, एक लक्ष द्या, आपण बेस्ट टीचर साठी तर यस यू बिकम अ बेस्ट स्टुडंट ऑल्सो अँड देन आफ्टरवर्ड. ठीक आहे, तर सध्या तुम्ही MHT-CET ची तयारी करा. MHT-CET एक्झाम झाल्यानंतर सांगेन मी आपल्या. ओके, देन नाउ स्टार्ट द बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. देन द बेसिक प्रिंसिपल ऑर्गेनिक केमिस्ट्री में टोटल 3 पार्ट है. इट कंसिस्ट ऑफ द 3 पार्ट्स. Number 1 part is the classification of organic compound. Classification of organic compound. Number 2 part IUPAC nomenclature है. This is the IUPAC nomenclature. आणि नंबर 3rd part मध्ये इलेक्ट्रॉनिक इफेक्ट है. This is the electronic effect. इलेक्ट्रॉनिक इफेक्ट्स. असे ह्या चॅप्टरचे 3 पार्ट आहे. तर दिस इज व्हेरी बेसिक चॅप्टर. हा अतिशय बेसिक चॅप्टर आहे, एकदम सोपा चॅप्टर आहे की त्यामध्ये क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. नंबर 1 मी नोट करेन पाहिजे. तर दिस इज ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये इट कन्सिस्ट ऑफ द दॅट्स नंबर 3 पार्ट. नंबर 1 पार्ट क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड आणि त्याच्यामध्ये पण पुन्हा 2 आहे. इट कन्सिस्ट ऑफ द अगेन 2. ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर. ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर आणि ऑन द बेसिस ऑफ फंक्शनल ग्रुप. ऑन द बेसिस ऑफ फंक्शनल ग्रुप. फंक्शनल ग्रुप. आणि नंबर 2 पार्ट मध्ये असणारे दॅट्स IUPAC नॉमेनक्लेचर.
IUPAC नेम्स. आता IUPAC नेम्स में भरपूर टाइप आहे. तर इट हॅज अ सो मेनी टाइप्स. हा, आता सो मेनी टाइप्स मध्ये त्यामध्ये अल्किन, अल्काइन्स, ॲरोमॅटिक अँड ओके मल्टी फंक्शन ग्रुप. ओके, IUPAC नेम्स मध्ये तर भरपूर टाइप आहे. अल्केन, अल्किन, अल्काइन्स, मल्टिपल फंक्शन ग्रुप असेल, दॅट्स अ प्रायोरिटी ऑर्डर असेल. या सगळ्यांमध्ये इम्पॉर्टंट आहे प्रायोरिटी ऑर्डर. ओके, प्रायोरिटी ऑर्डर. तर ही प्रायोरिटी फंक्शनल प्रायोरिटी ऑर्डर आहे. दॅट्स अ प्रायोरिटी ऑर्डर ऑफ फंक्शनल ग्रुप. प्रायोरिटी ऑर्डर ऑफ फंक्शनल ग्रुप. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्यानंतर थर्ड नंबर पार्ट मध्ये इलेक्ट्रॉनिक इफेक्ट आहे. दिस इज इलेक्ट्रॉनिक इफेक्ट. इलेक्ट्रॉनिक इफेक्ट. तर इलेक्ट्रॉनिक इफेक्ट दोन टाईपचे. एक असा टेम्पररी, एक असा परमनंट. परमनंट परमनंट आणि दुसरे असा टेम्पररी. टेम्पररी इफेक्ट, परमनंट इफेक्ट. तुम्हाला परमनंट ओके, तुम्हाला टेम्पररी इफेक्ट एकच आहे, इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट हा फक्त टेम्पररी आहे, लक्ष द्या. आणि परमनंट इफेक्ट मध्ये पुन्हा तीन टाइप आहे. इट हॅज अ 3 टाइप्स. दॅट्स अ परमनंट इफेक्ट. एकामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट आहे. इंडक्टिव्ह इफेक्ट. दुसऱ्यामध्ये रेझोनन्स इफेक्ट आहे, रेझोनन्स. आणि नंबर थर्ड मध्ये हायपर कंजुगेशन. हायपर कंजुगेशन. अल्फा हायड्रोजन हायपर कंजुगेशन. तर हा सर्व पार्ट इलेक्ट्रॉनिक इफेक्ट मध्ये. IUPAC नेम्स आहे, क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाउंड्स आहे, इलेक्ट्रॉनिक इफेक्ट आहे. त्यामध्ये होमोलायटिक बॉन्ड फिशन, हेटेरोलायटिक बॉन्ड फिशन, कार्बोकॅटायन, कार्बॅनियन, इलेक्ट्रोफाइल, न्यूक्लिओफाइल, सो मेनी कंटेंट आहे. हा चॅप्टर भरपूर बेसिक चॅप्टर आहे आणि याच्यात भरपूर कॉन्टेंट पण आहे. ठीक आहे, तर स्टार्ट वन बाय वन. क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाउंड मी थोडं आता फास्ट घेणार आहे कारण तुमची एक्झाम पण जवळ आलेली आहे. तेव्हा क्विक आता आपण लर्न करू. ओके, ठीक आहे. आय होप की तुम्ही स्टडी केला असणार आहे. तर आय थिंक मी तुम्हाला सिनॉप्सिस नोट एक दाखवेन. तर सिनॉप्सिस नोटमध्ये पहा. तर दिस इज द नंबर 1. दॅट्स अ क्लासिफिकेशन ऑफ द ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये. देन त्याच्यामध्ये सुरुवातीला स्ट्रक्चरल, दॅट्स अ रिप्रेझेंटेशन आहे. दिस इज अ स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन ऑफ द ऑर्गॅनिक कंपाऊंड. स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन. याच्यामध्ये लेविस स्ट्रक्चर आहे, लेविस ड्रॉ स्ट्रक्चर. तर हे काही गरजेचे नाही तुम्हाला, हे काही कोणी विचारणार नाही आता. बॉन्ड लाईन फॉर्म्युला, झिगझॅग स्ट्रक्चर माहिती ना सर्वांना आहे. त्यानंतर कंडेन्स फॉर्म्युला, त्यानंतर कंप्लीट स्ट्रक्चरल फॉर्म्युला. हा सर्व बेसिक पार्ट आहे. ओके, आता हे एक्झाममध्ये तुम्हाला विचारणार नाही डायरेक्ट, पण तुम्हाला ड्रॉ करता आलं पाहिजे आहे कारण हे एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याच्यानंतर ड्रॉइंग मॉलिक्युल्स. दॅट्स अ ड्रॉइंग ऑफ द 3 डायमेन्शनल मॉलिक्युल्स. तर तुम्हाला जर का 3 डायमेन्शनल मॉलिक्यूल ड्रॉ करायचं असेल, ओके, देन तर यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे दॅट्स ऑन द प्लेन ऑफ द पेपर. त्यामध्ये वेज फॉर्म्युला आहे. तर दिस इज द वेज फॉर्म्युला. देन नेक्स्ट इज अ फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. विजिबल आहे का सर्वांना स्क्रीन? प्लीज चेक करा एकदा. तर ओके, दिस इज अ वेज फॉर्म्युला. दिस इज अ फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला, क्रॉस फॉर्म्युला म्हणतात त्याला. आणि देन दॅट्स अ फिशर इंटू वेज फॉर्म्युला. नेक्स्ट इज अ न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला. अँड नंबर 4 इज अ सॉहॉर्स फॉर्म्युला. तर दिस इज एंट्रियन ऑर द पर्स्पेक्टिव्ह फॉर्म्युला पण म्हणतात त्याला. अंडरस्टूड? त्यांच्यामध्ये प्रत्येक स्ट्रक्चर पाहिजे ड्रॉइंग करून दाखवलेत मी. तर दिस इज अ फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. याच्यानंतर आहे दॅट्स अ मॉलिक्युलर मॉडेल्स. तर जनरली हे मॉलिक्युलर मॉडेल जे असतात तर जनरली इट इज ऑफ 2 पार्ट. ओके, 2 टाइप्स मध्ये. कोणते? फ्रेमवर्क मॉडेल असतात स्केलेटन पॅटर्न मध्ये, आणि दुसरे असतात बॉल अँड स्टिक मॉडेल. दिस इज अ मॉलिक्युलर मॉडेल. ओके, आणि त्याच्यानंतर असणारे दॅट्स अ स्पेस फिलिंग मॉडेल. ओके, दिस इज अकॉर्डिंग टू द ज्योमेट्री. ओके, दॅट्स अ शेप ऑफ द मॉलिक्युल्स. याच्यानंतर
काही एक्झाम्पल्स घेतले पाहिजे. रिप्रेझेंटेशन ऑफ द स्ट्रक्चर ऑफ फॉर्म्युला. तर स्ट्रक्चर ऑफ फॉर्म्युलामध्ये दिस इज द डॅश फॉर्म्युला, दिस इज कंडेन्स फॉर्म्युला, दिस इज कंडेन्स फॉर्म्युला, अँड देन तुम्ही कंडेन्स फॉर्म्युला असा पण नोट करू शकता की दिस इज द बॉन्ड फॉर्म्युला, अँड देन दिस इज द झिगझॅग फॉर्म्युला. तर हा झिगझॅग फॉर्म्युला हा कंडेन्स फॉर्म्युला आहे. आणि याचे भरपूर एक्झाम्पल पण पाहिजे मी सॉल्व्ह केलेत विथ रिस्पेक्ट टू द कंडेन्स फॉर्म्युला, मॉलिक्युलर फॉर्म्युला, झिगझॅग फॉर्म्युला. ओके, एक एक एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. नेक्स्ट पार्टमध्ये ओके, तर दिस इज द क्लासिफिकेशन, दॅट्स होमवर्कचा काही क्वेश्चन यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. आता हा पार्ट एक इम्पॉर्टंट आहे. क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर. Classification of organic compound based on structure and based on functional group. So this is very important. आणि यामध्ये वेगवेगळे क्लासिफिकेशन आहे. तर ते मी एक्झाम्पल्स तुम्हाला इथे नोट करून देतो. ते इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स कोणकोणते पहा. त्यानंतर ॲलिफॅटिक असायक्लिक एक्झाम्पल्स मध्ये भरपूर आहे. दॅट्स एन ब्युटेन, आयसोपेंटेन. आता जनरली हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहे. तो ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आर जनरली क्लासिफाइड इनटू द टू क्लासेस. तर एक क्लासेस मध्ये येणार आहे दॅट्स ॲलिफॅटिक ऑर असायक्लिक कंपाऊंड. ॲलिफॅटिक ऑर असायक्लिक कंपाऊंड दॅट्स ओपन चेन कंपाऊंड. आणि ओपन चेन मध्ये असतात सॅच्युरेटेड म्हणजे अल्केन्स, अनसॅच्युरेटेड मध्ये अल्किन्स किंवा अल्काइन्स कंपाऊंड. ओके, दिस इज द ॲलिफॅटिक ऑर असायक्लिक ओपन चेन कंपाऊंड. सॅच्युरेटेड, अनसॅच्युरेटेड, अल्किन, अल्काइन्स कंपाऊंड. आणि त्याच्यानंतर सेकंड कॅटेगरीमध्ये असणार आहे दॅट्स अ सायक्लिक ऑर द क्लोज ऑर द रिंग चेन कंपाऊंड्स. तर इट हॅज अगेन टू टाइप्स. एकामध्ये होमोसायक्लिक आहे, दिस इज होमोसायक्लिक ऑर द कार्बोसायक्लिक, अँड होमोसायक्लिक, कार्बोसायक्लिक अगेन इनटू द ॲलिसायक्लिक. इट कन्सिस्ट ऑफ द ओनली कार्बन चेन. आणि सेकंडमध्ये ॲरोमॅटिक आहे, दिस इज ॲरोमॅटिक, बेन्झोनॉइड अँड नॉन बेन्झोनॉइड. तर दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ द होमोसायक्लिक, कार्बोसायक्लिक. यांचे एक्झाम्पल्स घेतो मी पुढे. आता सध्या फक्त क्लासिफिकेशन घ्या आपण. हिट्रोसायक्लिक मध्ये दोन प्रकार आहे. तर हिट्रोसायक्लिक कन्सिस्ट ऑफ द हिट्रो ॲलिसायक्लिक, हिट्रो ॲरोमॅटिक, अँड देअरफॉर इट कन्सिस्ट ऑफ द ॲरोमॅटिक रिंग दॅट्स बेन्झोनॉइड अँड नॉन बेन्झोनॉइड. इट इज फर्दर क्लासिफाइड इनटू द बेन्झोनॉइड अँड द नॉन बेन्झोनॉइड. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आता ऍक्च्युली ते क्लासिफिकेशन आहे पहा. तर दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड on the basis of the structure, cyclic or the closed chain or the ring compounds. ठीक है. तो this is the classification cyclic or the closed chain compounds. आणि त्याच्यामध्ये काय असणार आहे, these are the compounds in which the carbon atoms are joined to form the one or more rings. त्यामध्ये one or more rings आहे. तर this is the carbocyclic. Okay, that's a ring chain compounds. मग आता रिंग चेन मध्ये पुन्हा दोन टाईप आहे. दोन मध्ये कोणते, होमोसायक्लिक. होमोसायक्लिक मध्ये ॲलिसायक्लिक आहे आणि सेकंड इज ॲरोमॅटिक. तर ॲलिसायक्लिक इट कन्सिस्ट ऑफ द ओनली कार्बन चेन. कार्बन ॲटम्स आर लिंक्ड बाय द सिंगल बॉन्ड्स. दिस इज नोन ॲज द ॲलिसायक्लिक. मग हे ॲलिसायक्लिक मध्ये एक्झाम्पल आहे सायक्लोप्रोपेन, सायक्लोब्युटेन, सायक्लोपेंटेन, सायक्लोहेक्सेन. दे कन्सिस्ट ऑफ द रिंग चेन कंपाऊंड्स. आणि ॲरोमॅटिक मध्ये पुन्हा दोन, ओके, दॅट्स टू टाइप्स आहे. Aromatic consists of the benzonoid and non-benzonoid. So this is a very important example, benzonoid, non-benzonoid. So please आपण हे नोट करून घ्या. So this is a benzonoid मध्ये benzene, naphthalene, they consist of benzene ring. And this is a phenol, this is a aniline, this is a toluene. So all these are examples of the benzonoid. This is the phenol, aniline and toluene. So please note करा हा. And next part is the non-benzonoid. The non-benzonoid it consists of the other than aromatic ring, other than the benzene ring. This is a tropone. This is very important example. IMP example है tropone. Tropone है किती 7 member ring है. And this is the tropolone. हा tropolone है. तो हे दोन लक्षात ठेवा. This is IMP. Tropone and tropolone. Next part is related to the
That's a heterocyclic compound. And heterocyclic, they consist of the include the one or more heteroatoms like oxygen, nitrogen, sulfur in their ring of the carbon atoms. त्यांच्यामध्ये heteroatoms आहेत. तर heteroatoms मध्ये कोणकोणते? ऑक्सिजन, नायट्रोजन, सल्फर. इफ द ऑक्सिजन इज प्रेझेंट, जर का ऑक्सिजन प्रेझेंट असेल तर इट कन्सिस्ट ऑफ द टेट्राहायड्रोफुरॉन. तर हे एक्झाम्पल IMP. दिस इज हे विचारले 2021 ला. 2021 MHT-CET ला एक क्वेश्चन्स आहे. जर का तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिले तर यामध्ये दिसतील तुम्हाला 2021. ओके, टेट्राहायड्रोफुरॉन, ऑक्सिजन आहे त्यामध्ये, 5 मेंबर रिंग आहे. नंतर दॅट्स ओके नोन ॲज अ 4 हायड्रोजन pyran compound, or this is the pyperidine compound. This is the pyperidine. They consist of nitrogen, they consist of oxygen, and this is very important. Pyran, लक्षात द्या, pyran म्हणजे काय? This is the structure of pyran. तर हा विचारला MHT-CET 2021 ला. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. स्ट्रक्चर लक्षात ठेवा. आपण मॉलिक्युलर फॉर्म्युला फाइंड आउट करता आला पाहिजे तुम्हाला. व्हॉट इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ द पायरन? 1 2 3 4 5 ना, C5. हायड्रोजन किती असेल? 1 2 3 4 5 6. हाऊ मच? 1 2 3 4 5 6 6 ना. आणि किती असेल? O. C5H6O का? 1 बरोबर आहे. C5H6O मॉलिक्युलर फॉर्म्युला पायरन. लक्षात ठेवा. किती मेंबर रिंग आहे? 6 मेंबर रिंग आहे. हिट्रो रिंग आहे, लक्ष द्या. हिट्रोसायक्लिक आहे. नेक्स्ट पार्ट इज द बेन्झोनॉइड. तर बेन्झोनॉइड पाहिजे तुम्हाला, हिट्रोसायक्लिक पाहिजे. बेन्झोनॉइड म्हणजे बेन्झिन रिंग. इट कन्सिस्ट ऑफ बेन्झिन रिंग. तर दिस इज द बेन्झिन रिंग अँड दिस इज द हिट्रोसायक्लिक, नायट्रोजन हिट्रोसायक्लिक. त्याचं नाव काय? क्विनोलिन. तर क्विनोलिन हा काय? बेन्झोनॉइड हिट्रोसायक्लिक आहे. हा पण विचारला गेला क्वेश्चन आहे. त्यानंतर नॉन बेन्झोनॉइड मध्ये नॉन बेन्झोनॉइड हिट्रोसायक्लिक एरोमॅटिक आहे. इट कन्सिस्ट ऑफ द फुरॉन, पायरॉल, दॅट्स अ थायोफिन. लक्षात ठेवायला लागेल तुम्हाला. नेक्स्ट इज अ पेरिडिन, माहिती ना पेरिडिन. नंतर ॲझोसिन. ॲझोसिन हे 8 मेंबर रिंग आहे. 8 मेंबर नायट्रोजन आहे. नेक्स्ट पार्ट इज अ क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड ऑन द बेसिस ऑफ फंक्शनल ग्रुप. त्यांच्यामध्ये फंक्शनल ग्रुपचं क्लासिफिकेशन आहे. आता जनरली फंक्शन ग्रुपचं क्लासिफिकेशन तुम्हाला काही विचारत नाही एक्झाममध्ये, कारण तुम्हाला सर्व फंक्शन ग्रुपचा स्टडी बरोबर. मेथड ऑफ प्रिपरेशन, केमिकल रिॲक्शन, IUPAC नेम, ऑल डिटेल स्टडी तुम्हाला. पण जनरली तुम्हाला ॲटलिस्ट एवढं माहीत पाहिजे की ओके यांच्यामध्ये कोणकोणते फंक्शन ग्रुप आहे आणि त्यांचे एक्झाम्पल्स. ॲक्टिव्ह तुम्हाला फंक्शन ग्रुपचा जनरल फॉर्म्युला माहीत पाहिजे. तर दिस इज अ अल्केन. अल्केन म्हणजे सिंगल बॉन्ड, नो फंक्शन ग्रुप. अल्किन्स म्हणजे काय असणार आहे? ऑलिफिन्स, डबल बॉन्ड. अल्काइन्स, ट्रिपल बॉन्ड. अल्किल हॅलाइड, हॅलोजन्स. सायनाइड, नायट्राइड्स, आयसोनायट्राइल, नायट्रो कंपाऊंड, अल्कोहोल्स, फिनॉल्स. त्यानंतर प्रायमरी अमाइन्स. ओके, स्कोर तुमचा हायेस्ट स्कोर असू शकेल, कारण 2021 चे क्वेश्चन्स 2022 मध्ये पण असणार. लक्ष द्या, सेम क्वेश्चन्स असणार आहे, पण तो ॲज अ कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स आहे. ऑप्शन टू क्वेश्चन, क्वेश्चन टू ऑप्शन तयारी करा आपण. ओके, विल गेट द मॅक्सिमम स्कोर. हाँ, प्राइमरी अमाइन, सेकंडरी अमाइन, टर्शरी अमाइन से, इथर से, अल्डेहाइड से. तर सर्व फंक्शन ग्रुप नोट करून घ्या आपण. अल्डेहाइड, केटोन्स, कार्बोक्सिलिक ऍसिड, इस्टर्स. ओके, त्यानंतर अमाइड्स असेल, सेकंडरी अमाइड्स असेल, अमिडो फंक्शन ग्रुप. सेकंडरी अमाइन से, टर्शरी अमाइड्स, ऍसिड अनहाइड्राइड से, असाइल क्लोराइड से आणि सल्फोनिक ऍसिड से. ठीक आहे, त्याच्यानंतर काही होमवर्कचा पार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे दॅट्स अ होमोलोगस सिरीज आहे. तो होमोलोगस सिरीज एक लक्षात ठेवा आपण. हा एक विचारला गेला क्वेश्चन आहे होमोलोगस सिरीजमध्ये. तर होमोलोगस सिरीजमध्ये सक्सेसिव्ह मेंबर असतात, तर ते इट इज डिफर बाय द CH2 ग्रुप. तर ते CH2 ग्रुपनी डिफर असतात. CH2 ग्रुप हा, आणि देन CH2 ग्रुप म्हणजे किती मॉलिक्युलर वेट झालं? CH2 ग्रुप म्हणजे एक कार्बनचं 12, बरोबर का? 12 + 2 किती होतात? 14 मॉलिक्युलर वेट, 14 ग्रॅम. बरोबर, लक्षात ठेवा 14 ग्रॅम. हा क्वेश्चन विचारला गेला MHT-CET 2021 ला. ठीक आहे, नोट करून घ्या आपण हे.
त्याच्यानंतर दॅट्स अ सक्सेसिव्ह मेंबरमध्ये सेम फिजिकल अँड केमिकल. आणि याच्यात हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा की फंक्शन ग्रुप सेम आहे, बरोबर. आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला पण काय, मॉलिक्युलर फॉर्म्युला डिफरंट आहे, बट डिफर बाय द CH2 ग्रुप. फंक्शन ग्रुप सेम आहे. त्याच्यानंतर याचे काही एक्झाम्पल आहे. कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये पहा, दॅट्स अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द होमोलोगस सिरीज मध्ये. ओके, that's the individual members of the series are called the homologous series and are represented by the general molecular formula. Homologous has the same molecular, that's a function group. Same function group है, similar chemical methods से तैयार होना रहे. Homologous shows the similar chemical properties because the same function group. Successive member differ by the molecular weight CH2 unit. हाँ, हे लक्षात घ्या. CH2 म्हणजे काय, 14 molecular weight. आणि homologous shows the different physical chemical, that's a physical properties. Different physical properties आहे because of the increasing molecular, that's a molecular weight. त्याच्यामध्ये काय असणार, फिजिकल प्रॉपर्टी वेगवेगळ्या असणार आहे. पण मेल्टिंग पॉइंट त्यांच्यामध्ये ग्रॅज्युअल इन्क्रिडेशन आहे, दॅट्स अ ग्रॅज्युअल इन्क्रीज इन द मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, डेन्सिटी, सोल्युबिलिटी. होमोलोगस आर सेपरेटेड बाय फिजिकल मेथड बट नॉट बाय द केमिकल मेथड्स. तर जेवढे पण पॉईंट मी अंडरलाईन केले तर प्लीज तेवढे नोट करून घ्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर एक्झामिनेशन, कारण हेच तुम्हाला क्वेश्चन विचारलेत. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये तर जस्ट हे होमोलोगस सिरीजचं एक्झाम्पल दिलंय मी इथे. होमोलोगस सिरीज ऑफ द स्ट्रेच चेन अल्डेहाइड ना, ठीक आहे. हे पण क्वेश्चन विचारलाय याच्यामध्ये, पण आपण सॉल्व्ह करू डायरेक्ट MCQs. ठीक आहे. त्याच्यानंतर काय अजून, क्लासिफिकेशन ऑफ अल्केन्स. तर क्लासिफिकेशन ऑफ अल्केन्स मध्ये स्ट्रेच चेन अल्केन आहे, ब्रँच चेन अल्केन्स आहे. दिस इज अ स्ट्रेच चेन अल्केन म्हणजे N अल्केन. दिस इज N अल्केन, स्ट्रेच चेन अल्केन्स. आणि ब्रँच चेन अल्केन्स मध्ये तर आयसो अल्केन. आयसो अल्केन म्हणजे 1 कार्बन ब्रँच. दिस इज अ 1 कार्बन ब्रँच. आयसो अल्केन, दॅट्स अ 1 कार्बन ब्रँच. आयसो 1, ओके. 1 मिथिल ॲट द सेकंड लास्ट पोझिशन ऑफ कार्बन. आणि निओपेंटेन म्हणजे काय असणार, न्यू अल्केन. ओके, न्यू अल्केन्स म्हणजे 2 मिथिल ब्रँच. ओके, नेक्स्ट. तर यामध्ये काही एक्झाम्पल दिलेत. त्यामध्ये निओपेंटेन आहे, निओहेक्झेन आहे. हो, दॅट्स द सेम मॉलिक्युलर वेट. हो सांगतो प्रशांत, मी सांगतो. सध्या तुमच्या एक्झामपेक्षा मला जास्त घाई झालेली की आता, बरोबर. तुम्हाला पण प्लीज घ्या ना, आता सध्या हे आहे तर हे सॉल्व्ह करून घ्या आपण. ओके, आयसो अल्केन्स. तर आयसो अल्केन्स मध्ये तर दिस इज द 1 कार्बन ब्रँच. तर 1 कार्बन ब्रँच आहे, आयसो आहे. आयसोब्युटेन, आयसोपेंटेन, आयसोहेक्झेन. ओके, दीज आर द एक्झाम्पल्स. प्लीज तर हे नोट करा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सांगतो मी आपल्याला, सांगतो प्रशांत. येस, आपण क्वेश्चन कडे आलो का, सांगतो मी तुम्हाला MCQs कडे. त्याच्यानंतर टाइप्स ऑफ कार्बन ॲटम इन द ऑर्गॅनिक कंपाऊंड. ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये टाइप्स ऑफ कार्बन ॲटम्स किती आहे, टाइप्स ऑफ कार्बन ॲटम इन ऑर्गॅनिक कंपाऊंड. तर दिस इज ऑफ द प्रायमरी कार्बन ॲटम, सेकंडरी कार्बन ॲटम, टर्शरी अँड क्वाटर्नरी कार्बन ॲटम. तर देर इज अ 4 टाइप्स ऑफ कार्बन ॲटम प्रेझेंट इन द ऑर्गॅनिक कंपाऊंड. आणि टर्शरी, प्रायमरी, क्वाटर्नरी कसे ओळखायचे माहिती आहे तुम्हाला. एक कार्बन जर का पुढे एका कार्बन लाटायचे असेल, येस इट इज द प्रायमरी. ओके, म्हणजे इथे पहा मी एक एक्झाम्पल घेतलंय. तर दिस इज द एक्झाम्पल. ओके, तर ह्या एक्झाम्पल मध्ये तर दिस इज द प्रायमरी. ओके, दिस इज द प्रायमरी. हा कोण आहे, दिस इज द प्रायमरी. दिस इज द टर्शरी. दिस इज द सेकंडरी. दिस इज द सेकंडरी. दिस इज सेकंडरी. दिस इज क्वाटर्नरी. दिस इज प्रायमरी. दिस इज प्रायमरी. दिस इज प्रायमरी. तर यू शुड अंडरस्टँड इट. तर तुम्हाला माहित पाहिजे हे हाऊ टू आयडेंटिफाय द प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. अजून एक एक्झाम्पल दिलंय पायामध्ये की जे क्वाटर्नरी असतात, तर जे क्वाटर्नरी कार्बन म्हणजे दिस इज द 4 डिग्री. दिस इज द मिथिलिन. मिथिलिन म्हणजे सेकंडरी. हा मिथाईन आहे. दिस इज मिथाईन. मिथाईन कार्बन म्हणजे टर्शरी असतो आणि मिथिल असतो तो प्रायमरी असतो. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. ओके, दिस इज द क्वाटर्नरी, मिथिलिन, मिथाईन
अँड मिथिल. ओके, तर विचारले ते क्वेश्चन ना एक्झाम मध्ये, ऍटलीस्ट यू शुड नो दिस वन. यानंतर काही होमवर्कचा क्वेश्चन ठेवला इथे मी. हा, होमवर्कमध्ये पहा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. हाऊ टू आयडेंटिफाय द प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. तर दिस इज प्रायमरी, दिस इज टर्शरी, दिस इज प्रायमरी, दिस इज टर्शरी, दिस इज सेकंडरी, दिस इज प्रायमरी, दिस इज क्वाटर्नरी, दिस इज प्रायमरी, प्रायमरी, प्रायमरी. इथे पण प्रायमरी, सेकंडरी, प्रायमरी, क्वाटर्नरी, प्रायमरी, दिस इज सेकंडरी, this is quaternary, this is primary, this is primary, this is primary. Okay, you should know this one. हो बरोबर, आपण करा सॉल्व. 2021 2004 पासून सॉल्व करा. गुड, बरोबर. इथे पहा, आता हा पण सॉल्व करू शकता. हा दॅट्स अ क्वाटर्नरी, क्वाटर्नरी, सेकंडरी, टर्शरी, सेकंडरी, प्रायमरी. हा पण कोण आहे? प्रायमरी आहे. तर दिस इज प्रायमरी. Then this is the secondary. Then this is secondary. This is tertiary. This is primary. ओके, प्लीज हे नोट करा आपण. इथे पण काय असणार आहे? दिस इज क्वाटर्नरी, दिस इज क्वाटर्नरी, दिस इज क्वाटर्नरी, दिस इज क्वाटर्नरी. And then this is secondary, secondary, again secondary, secondary, this is tertiary, secondary, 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 this is secondary, this is tertiary, this is secondary, primary, primary. Okay, so many examples here. तर आपण हे सॉल्व करा प्लीज. ओके, तर हा एक पार्ट तुमचा यामध्ये कम्प्लीट होतो. हा फर्स्ट पार्ट आहे यामध्ये. त्यानंतर सेकंड पार्ट हा इम्पॉर्टंट आहे, IUPAC नेम्स आहे. तर तुमच्या सिलेबसमध्ये पाहता IUPAC नेम्स कोणकोणते गरजेचे आहे तुम्हाला. तर जनरली कॉमन नेमची गरज नाही तुम्हाला, पण IUPAC नेम्स, हां दॅट्स अ नॉमेनक्लेचर सिस्टीममध्ये. तर तुम्हाला IUPAC नेम्स इम्पॉर्टंट आहे. IUPAC नेम तुम्हाला सॉल्व करता आलेच पाहिजे. यू शुड एबल टू सॉल्व द IUPAC नेम्स ऑल्सो. त्यानंतर IUPAC नॉमेनक्लेचरमध्ये तुम्हाला किती IUPAC नेमची गरज आहे? तर IUPAC नेम ऑफ द स्ट्रेच चेन अल्केन आहे, हे माहीत पाहिजे. IUPAC नेम ऑफ द ब्रँच चेन, ओके, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहे. IUPAC नॉमेनक्लेचर ऑफ अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन म्हणजे अल्किनचे एक्झाम्पल आहे तुम्हाला काही, जस्ट लाईक एक्झाम्पल्स ऑफ द अल्किन्स. अल्किन्स आणि कोण आहे? अल्काइन्स आहे. नंतर IUPAC नॉमेनक्लेचर ऑफ कंपाऊंड कंटेनिंग वन ऑर मोर फंक्शन ग्रुप, एक किंवा एकापेक्षा जास्त फंक्शन ग्रुप आहे. आणि जर का त्याच्यामध्ये मोनोफंक्शनल कंपाऊंड आहे, पॉलीफंक्शनल कंपाऊंड आहे, तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर ॲक्च्युली हेच क्वेश्चन तुम्हाला विचारतात MHT-CET 2022 ला. लक्ष द्या, हेच इम्पॉर्टंट आहे, हेच करा आपण जास्त. ठीक आहे, इथे तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन विचारतील. त्याच्यानंतर काय? IUPAC नॉमेनक्लेचर ऑफ सबस्टिट्यूटेड बेन्झिन, मोनो सबस्टिट्यूटेड, डाय सबस्टिट्यूटेड अँड ट्राय सबस्टिट्यूटेड. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. हा, हे पण इम्पॉर्टंट आहे, कारण MHT-CET 2021 मध्ये क्वेश्चन विचारले गेलेत. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे आयसोमेरिझम. आयसोमेरिझम मध्ये तुम्हाला चेन आयसोमेरिझम, पोझिशन आयसोमेरिझम, फंक्शनल ग्रुप, मेटॅमेरिझम, नेक्स्ट इज ट्युटॅमेरिझम, ऑप्टिकल आयसोमेरिझम, हा सर्व पार्ट आहे. ओके, तर त्यामध्ये नंबर, ओके दॅट्स अ कॉमन नेम्स काय तुम्हाला कोणी विचारत नाही, पण ॲटलिस्ट यू शुड नो द काही कॉमन नेम्स तुम्हाला माहीत पाहिजे. त्यामध्ये ॲनिलिन माहिती आहे तुम्हाला, क्लोरोफॉर्म माहिती आहे, लॅक्टिक ॲसिड आहे, ॲसिटिलिन आहे. ठीक आहे, त्यानंतर डायथिल इथर आहे, हे फॉर्मलडाईड, ॲसिटिक ॲसिड. ठीक आहे, त्यानंतर ग्लायसिन, ग्लिसरॉल. ओके, तर हे सर्व काही कंपाऊंड्स दिलेत मी थोडे. त्यानंतर फंक्शनल ग्रुपचे ओके IUPAC नॉमेनक्लेचर. आता यासाठी जे रूल्स आहेत, तर रूल्स काही इम्पॉर्टंट नाही आहे. रूल्स माहिती आहे तुम्हाला, लॉंगेस्ट कंटिन्यू चेनचा एक रूल आहे माहिती आहे ना. त्यानंतर लोएस्ट नंबर रूल आहे, तर दिस इज लोएस्ट नंबर रूल. नंतर आयडेंटिफाय द नंबर ऑफ सबस्टिट्युएंट, तर सबस्टिट्युएंट तुम्हाला आयडेंटिफाय करता आले पाहिजे. अल्केन्स नेम ॲज अ पॅरेंट अल्केन, सिंगल वर्डमध्ये तुम्हाला नोट करता आलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर काही मी इथे नोट करून दिले पहा तुम्हाला, अल्केन ग्रुप. ठीक आहे, त्याच्यानंतर IUPAC नेम्समध्ये दॅट्स अ कॉम्प्लेक्स सबस्टिट्युएंटमध्ये. ठीक आहे, इथे काही एक्झाम्पल्स घेतले पहा मी. फिनिल असेल, इथिल, तर ही नावं तुम्हाला ओके रिप्लेस करायची असतात स्ट्रेट चेनमध्ये. मिथिल, इथिल, प्रोपिल, ब्युटिल, डेक्किल,
बेन्झीन, पहा लक्ष द्या, हे लक्षात ठेवा, हा बेन्झीन आहे आणि हा फिनिल आहे. दिस इज द फिनिल C6H5. ओके, तर हे लक्षात ठेवा आपण. आयसोप्रोपिल, प्रोपेन, आयसोप्रोपिल, सेकंडरी ब्युटिल, आयसोब्युटिल, टर्शरी ब्युटिल. एकदा विचारलाय हा की आयसो आणि सेकंडरी मध्ये काय स्ट्रक्चर आहे, विचारला गेला क्वेश्चन आहे हा. तर हा एक चेक करा आपण. ठीक आहे, लेफ्ट साइडला काय आहे. ओके, हां त्यानंतर आहे दॅट्स UPSC नेम्समध्ये काही अल्केनचे एक्झाम्पल्स आहे आणि त्याच्यामध्ये काही दॅट्स प्रोपेन, इथेन, ब्युटेल, एन मिथिल, त्यांचे UPSC नेम दिलेत पायामध्ये. ओके, तर त्याच्यामध्ये ग्रुपिंगचं नाव कसं केलं जातं, दॅट्स मल्टीफंक्शन ग्रुपमध्ये. ठीक आहे, तर हा एक पार्ट आहे यामध्ये. टर्शरी, निओपेंटिल. ओके, हा एक तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. त्याच्यानंतर अल्किन सबस्टिट्यूट दिले पहा, ऍक्च्युली हा होमवर्कचा पार्ट आहे. हां, UPSC नॉमेनक्लेचर ऑफ द ॲलिसायक्लिक कंपाऊंड मध्ये सायक्लिक असेल तर सायक्लो वर्ड वापरायचा, बरोबर का. तर हे एक एक्झाम्पल IMP एक्झाम्पल आहे. दिस इज IMP एक्झाम्पल आणि हे विचारलं गेलं MHT-CET 2021ला. हां, विचारला गेला एक्झाम्पलचा क्वेश्चन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, हे एक नोट करून घ्या आपण. त्याच्यानंतर अजून एक्झाम्पल, जेवढे पण एक्झाम्पल मी दिलेत तुम्हाला इथे, हे पण सर्व विचारले गेले क्वेश्चन्स या. त्याच्यानंतर अजून काय राईट साईडला, हां हा एक एक्झाम्पल विचारलं गेलं. तर दिस इज द एक्झाम्पल, दिस इज ऑल्सो IMP एक्झाम्पल. तर प्लीज हे नोट करा. ओके प्रशांत, आता मी सांगणार आहे बाळा, सांगणार आहे. हो हो, हॅलो, आपण क्वेश्चन मध्ये गेलो ना, नक्की सांगणार आहे. ऍक्च्युली काय माहिती का, आपल्याकडे वेळ कमी असतो आणि वेळच मिळत नाही. लेक्चरला हार्डली कधीतरी वेळ मिळतो, त्यामुळे देत असतो मी तुम्हाला. हो, मी दिस इज नॉट अ टाइम. मी सांगेन तुम्हाला क्वेश्चन मध्ये आल्यानंतर सांगतो ना तुम्हाला, हाऊ टू क्वेश्चन आन्सर. ठीक आहे, जुने सेशन चेक करा ना एकदा. जे जुने सेशन ना, जुना लेक्चर, MHT-CETचा कोणता पण जुना लेक्चर पहा, त्यात तुम्हाला कळेल क्वेश्चन आन्सर, आन्सर क्वेश्चन कसे असतात. मी क्वेश्चनला एक ऑप्शन असतो ना, पण जे ऑप्शन्स असतात ते कोणत्या ना कोणत्या क्वेश्चनचे आन्सर असतात. तर ते क्वेश्चन कसे असतात, त्या क्वेश्चनमध्ये काहीतरी स्लाइड चेंज करायला लागतो. तर प्लीज ते चेक करा आपण. हां, तर प्लीज पहा, हे सर्व एक्झाम्पल्स आहे. ऍक्च्युली हे विचारले गेले एक्झाम्पल्स येतात तिथे, जे होमवर्कला ठेवलेत मी इथे. त्यानंतर UPSC ने होतं दॅट्स ओके, दॅट्स अ फंक्शन ग्रुपमध्ये, पॉली फंक्शन ग्रुपमध्ये. ठीक आहे, तर एवढे सर्व एक्झाम्पल्स आहे. हां, तर हे एक इम्पॉर्टंट आहे पहा, UPSC सफिक्स प्रिफिक्स. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. प्लीज हा टेबल आपण मार्क करून घ्या आता. तर दिस इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट टेबल, कारण इथे तुम्हाला आता क्वेश्चन सॉल्व्ह होतील. आता लक्ष द्या पहा, हा टेबल आहे. या टेबलमध्ये प्रायोरिटी ऑर्डर दिलेली मी. तर दिस इज द प्रायोरिटी ऑर्डर. आणि प्रायोरिटी ऑर्डर कशी ठरवायची, की त्याच्यामध्ये हायेस्ट कोण आहे, कार्बोझिलिक ऍसिड आहे. कार्बोझिलिक ऍसिड असेल तर प्रिफिक्स नोट करायचा आहे, कार्बोक्सी, आणि सफिक्स OIC ऍसिड. ऍसिड अनहायड्राइड असेल तर OIC अनहायड्राइड. इस्टर असेल तर अल्कॉक्सी कार्बोनिल कंपाऊंड, प्रिफिक्स, आणि सफिक्स मध्ये OAT. ऍसिड हलाइड असेल तर दॅट्स हॅलो कार्बो, दॅट्स अ कार्बोनिल, त्याला ओलिल हलाइड असं नोट करायचं. लक्ष द्या, सफिक्स आणि प्रिफिक्स मध्ये. त्यानंतर अमाइड असेल तर दॅट्स इमिडो, इमिडो किंवा कार्बिनोल किंवा अमाइड, अमाइड हा सफिक्स मध्ये येईल. नायट्राइल, नायट्राइल मध्ये सायनो नायट्राइल. आयसोनायट्राइल मध्ये आयसोनायट्राइल. अल्डेड, हे इम्पॉर्टंट आहे, अल्डेड मध्ये फॉर्मिल किंवा AL सफिक्स. केटोन मध्ये काय, ऑक्झो, ONE, ऑक्झो किंवा ONE. आणि देन अल्कोहोल मध्ये OH, हायड्रॉक्सिल OL, आणि थायोल मध्ये SH. अमाइन्स, लक्षात ठेवा, अमाइन्स, अमिनो किंवा अमाइन. अल्किन मध्ये ENE किंवा अल्किलिन. अल्किलिन हा सफिक्स म्हणून.
दॅट्स अ प्रिफिक्स आणि हा सफिक्स आहे ENE. हा YNE काय सफिक्स, पण अल्किलिन काय प्रिफिक्स. इथर्स मध्ये अल्कॉक्सी त्याला सफिक्स नाही, लक्षात द्या. अल्किल हॅलाइड मध्ये हॅलो ग्रुप, हॅलो ग्रुप. हा दिस इज अ प्रायोरिटी ऑर्डर ऑल्सो, ही प्रायोरिटी ऑर्डर पण आहे. हॅलोजन मध्ये हॅलो, नायट्रो मध्ये नायट्रो ग्रुप, त्याला सफिक्स नाही. आणि अल्किनला तर काही ओके प्रश्नच नाही, जस्ट अल्किल. ओके, तर प्लीज हे आपण नोट करून घ्या. आणि यांच्यामध्ये प्रायोरिटी ऑर्डर आहे, तर प्रायोरिटी ऑर्डर मी ते एक्सप्लेन केलेली आहे पहा. त्यामध्ये काही रूल्स आहे, प्रायोरिटी ऑर्डर पण दिलेली पहा. दिस इज द प्रायोरिटी ऑर्डर ऑल्सो, म्हणजे हा टेबल आहे तीच प्रायोरिटी ऑर्डर आहे ना. ठीक आहे, तर हा एक एक्झाम्पल दिलाय मी, 4 हायड्रॉक्सी पेंटेन 2 ONE. त्याच्यानंतर अजून नेक्स्ट एक्झाम्पल्स मध्ये तर हे लक्ष द्या पहा, जर का 2 पेक्षा जास्त असेल केटोन तर ANE तसाच ठेवायचा, तर रिप्लेस करायचा नाही त्यांच्यामध्ये, तसाच ठेवायचा तो. पण डबल बॉन्ड असेल तर मग ANE रिप्लेस करायचा 1,3 डाईन. 2 एक्झाम्पल लक्षात ठेवाय. IMP एक्झाम्पल आहे दोन्ही पण, पेंटेन 2,4 डायोन आणि पेंटा 1,3 डाईन. ठीक आहे, बाकी एक्झाम्पल दिलेत पहा इकडे. तर हे एक्झाम्पल तुम्ही करू शकता, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. येणार ना पी ब्लॉकचे, काय येणार नाही. 12चा पी ब्लॉक ना, 12चा सिद्धेश, 12चा पी ब्लॉक ना. 11चा पी ब्लॉक नाही तुम्हाला. ठीक आहे, सो मेनी एक्झाम्पल्स हिअर. त्यानंतर IUPAC नेम ऑफ अल्किन ग्रुप आहे, अल्किनचे IUPAC नेम्स आहे, त्यांचे एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे, याच्यात एक्झाम्पल्स फक्त एक्झाम्पल्स नोट केलेत मी सर्व, भरपूर एक्झाम्पल्स आहे. एवढे सॉल्व्ह केले तुम्ही, येस इट्स मोर दॅन सफिशियंट. ॲरोमॅटिक कंपाऊंडचे नाव आहे पहा काही. ॲरोमॅटिक मध्ये बेन्झिन, ते लक्षात ठेवावं लागेल. बेन्झिन, नॅप्थॅलिन, अँथ्रॅसिन, बेन्झॉइक, बेन्झिन सल्फोनिक ऍसिड, बेन्झोइडाइड, पायरिडिन, थायोफिन. एम्फोटेरिक न्यूट्रल ऑक्साईड, बेसिक ऑक्साईड का नाही, त्यामध्ये नाही, ते ऍक्च्युली ग्रुप 16 मध्ये येते सिद्धेश, ते ग्रुप 16 मध्ये ऑक्साईड ना. ऑक्साईड मध्ये ऑक्सिजन असतो ना, ऑक्साईड मध्ये ऑक्सिजन असतो, तर तो ऑक्सिजनचे क्वेश्चन ग्रुप 16 मध्ये आहेत ना तुम्हाला, पण ऍक्च्युली तो डिलेटेड पार्ट आहे. आणि ते एम्फोटेरिक तू कोणतं बोलतोय, JEE मेनचे क्वेश्चन बोलतोय का, तर JEE मेनच्या क्वेश्चन मध्ये आहे ते, पण MHT-CET मध्ये नाही तुम्हाला. का, कारण तो डिलेटेड मध्ये ऑक्साईड, एम्फोटेरिक ऑक्साईड. तुम्ही काय करा, 12चं टेक्स्टबुक चेक करा. 12च्या टेक्स्टबुक मध्ये ग्रुप 16 एलिमेंट आहे, तिथे क्लासिफिकेशन ऑफ ऑक्साईड आहे, एम्फोटेरिक, बेसिक सर्व आहे त्यामध्ये, पहा चेक करा एकदा. ठीक आहे, तर दीज आर द एक्झाम्पल्स. पहा एवढे एक्झाम्पल्स इथे ॲरोमॅटिकचे. आणि ॲरोमॅटिक नंतर तर हे IUPAC नेम्स पाहिजे मी काही नोट केलेत. त्यांच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट काय असणार आहे, दॅट्स अ चेन सिलेक्शन. एक्झाम्पल घेतले तर हे नोट करून घ्या आपण. दिस इज IMP एक्झाम्पल. 2 फिनिल हेप्टेन, 1 क्लोरो 3 फिनिल प्रोपेन. आलते का याचे क्वेश्चन 2021 मध्ये? नाही, आपण ते ऍक्च्युली कुठे सॉल्व्ह केले, 16 ग्रुप मध्ये तर नाही आले ना. ग्रुप 16 मध्ये कुठे आलेले क्वेश्चन. बेन्झिल अल्कोहोल, दिस इज बेन्झिल अल्कोहोल. यानंतर पहा हे IUPAC नेम्स. दॅट्स ऑर्थोक्लोरो, हे कॉमन आहे. दिस इज IUPAC नेम, हे IUPAC नेम. तर मार्क करून घ्या आपण. याची प्रायोरिटी ऑर्डर काय द्यायची तुम्हाला, पॅरेंट नेम काय असेल ते लक्षात ठेवा. 1 ब्रोमो 4 आयोडोबेन्झिन. दिस इज 1 क्लोरो 3 नायट्रोबेन्झिन. 1 क्लोरो 3 नायट्रोबेन्झिन. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. Then this is a 2-chloroaniline. This is 2-chloroaniline. This is a 3-nitrotoluene. And this is a 4-bromophenol. पेपर मध्ये होते, चालेल चेक करतो मी.
झायलिन, दिस इज अ पॅराझायलिन. पॅराझायलिनचं ओके आयुपीएससी नेम 1,4-डायमिथिल बेन्झीन, हे लक्षात ठेवा. दिस इज पॅराझायलिन. त्यानंतर अजून काय दिलं यामध्ये 1,2,4-डायब्रोमोबेन्झीन, लक्षात ठेवा. 1-क्लोरो-2,4-डायनायट्रोबेन्झीन. ओके, तर तुम्हाला हे नंबर देणार नाही, लक्ष द्या. नंबर दिल्यावर तुम्ही लगेच सांगशाल ते. तेव्हा प्लीज हे नंबर मी दिलेत, नंबर लक्षात ठेवायचे तुम्हाला. आता लक्षात म्हणजे तुम्हाला सॉल्व्ह करायला लागतील क्वेश्चन. ठीक आहे, पण एकदा पाहून घ्या आयुपीएससी नेम कसे दिलेत मी. ठीक आहे, म्हणजे आता ही स्टेज अशी आहे की तुम्ही आयुपीएससी नेम तुमचं परफेक्ट आहे. बरोबर. 3-इथिल 2-मिथिल ॲनिलीन 2-क्लोरो-4-नायट्रोफिनॉल अँड दिस इज द 4-इथिल 2-फ्लोरोॲनिसॉल. हे काही क्वेश्चन होमवर्कचे ठेवलेत पहा, पण नंबरिंग केले मी इथे. ओके, तुम्ही यांचे आयुपीएससी नेम नोट करू शकता. आयसोमेरिझमचा एक पार्ट आहे पहा यामध्ये, आयसोमेरिझम. तर आयसोमेरिझम मध्ये चेन आयसोमेरिझम, स्ट्रक्चरमध्ये चेन, स्ट्रक्चरमध्ये चेन एन पेंटेन आयसोपेंटेन. पोझिशनमध्ये काय असणार आहे, सेम फंक्शन ग्रुप बट डिफरंट, दॅट्स अ सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट फंक्शन ग्रुपमध्ये. अल्फा ब्युटिन दॅट्स अ पोझिशन ऑफ द फंक्शन ग्रुपमध्ये. फंक्शन ग्रुप आयसोमेरिझम मध्ये इथिल अल्कोहोल डायइथिल इथर, तर लक्षात ठेवाय आपण. त्यानंतर जिओमेट्रिकल, तो जिओमेट्रिकल मध्ये काय असणार आहे, दॅट्स अ जिओमेट्रिकल शेप डिफरंट असणार आहे, सिस असेन ट्रान्स असेन. ऑप्टिकल मध्ये काय असणार आहे, ऑप्टिकल रोटेशन. ओके, तर दिस आर द एक्झाम्पल्स. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. दिस इज द सिस टू ब्युटीन, ट्रान्स टू ब्युटीन, डेक्स्ट्रो, लिओ, हे तर माहिती आहे तुम्हाला, मिरर इमेजेस. बरोबर का. 2-क्लोरोब्युटेन, तर दिस इज द एक्झाम्पल ऑफ द 2-क्लोरोब्युटेन. हे आपण 12 मध्ये पण सॉल्व्ह केले ना, बरोबर. आणि इकडे एक्झाम्पल्स मध्ये काय काय अजून, तर दिस इज अल्फा ब्युटिलिन, बीटा ब्युटिलिन, आयसो, प्रोपेन 1 ऑइल, प्रोपेन 2 ऑइल, प्रोपॅनॉल, प्रोपॅनॉन. तर हे एक्झाम्पल लक्षात ठेवा. दिस इज द इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स. स्ट्रक्चर आयसोमेरिझम मध्ये अजून एक प्रकारे, दॅट्स मेटॅमेरिझम. मेटॅमेरिझम मध्ये मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे, डिफरंट अल्किल ग्रुप अटॅच आहे. इथर्स, केटोन्स हे दाखवतात. आर आणि आर ग्रुप डिफरंट असतात ना, तर हे नोट करून घ्या आपण. कोण कोण दाखवतात, अल्डेहाइड, केटोन्स, ईस्टर. सेकंडरी अमाइन्स असेल ते एक दाखवतात. टर्शरी अमाइन्स असतात ते तुमच्या सिलेबसमध्ये जेवढे गरजेचे तेवढेच देतोय मी. त्याच्यानंतर अजून कोण आहे, केटोइनॉल ट्युटॅमेरिझम. आणि हे ते केटोइनॉल ट्युटॅमेरिझम आहे, दॅट्स अ टोटामेरिझम. सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट प्रोटॉन मायग्रेशन, कार्बन ॲटम, केटोइनॉल ट्युटॅमेरिझम. हा ॲसिटोन आहे टू फॉर्म द इनॉल फॉर्मेशन. कारण हा जो अल्फा आहे ना, तो हा हायड्रोजन असा कंबाईन होणार पहा इन दिस वे. डायमिथिल केटोन, प्रोपॅनॉन, केटो फॉर्म आहे. दिस इज द इनॉल फॉर्म. इनॉल म्हणजे डबल बॉन्ड, डबल बॉन्ड आणि अल्कोहोल दोन्ही पण एकत्र आहे पहा, डबल बॉन्ड आणि अल्कोहोल. केटो इनॉल टेटेमेरिझम. आणि टेटेमेरिझम तुम्हाला यामध्ये पण आहे, दॅट्स नायट्रोमध्ये, नायट्रो अल्किन्स. तर नायट्रो अल्किन्स मध्ये नायट्रो फॉर्म आहे आणि आयसो नायट्रो फॉर्म आहे, त्याला सुडो असाइड फॉर्म म्हणतात, मोस्ट स्टेबल आहे. तर प्लीज हे एक लक्षात ठेवा आपण. ओके, यांचे काही एक्झाम्पल्स पण नोट केलेत मी इथे. ठीक आहे, बाकी सर्व आता ही एक्झरसाइजचा पार्ट आहे. आयसोमेरिझम इन अल्केन मध्ये स्ट्रक्चर आयसोमेरिझम आहे, चेन आयसोमेरिझम स्ट्रक्चर तोच पार्ट आहे. हा एक टेबल घ्या प्लीज आपण, हा टेबल इम्पॉर्टंट आहे. तर दिस इज अ टेबल. ब्युटेनचे 2 चेन आयसोमर्स आहे, ब्युटेन हॅज अ 2, पेंटेन हॅज अ 3, हेक्सेन हॅज अ 5, 2 3 5 9 18 35 लक्षात ठेवा. तर दिस इज IMP. हा, हे इम्पॉर्टंट आहे, किती आयसोमर्स आहे. ठीक आहे. त्यानंतर कन्फॉर्मेशन्स आहे, रोटामर्स आहे. ऍक्च्युली हा कन्फॉर्मर्स रोटामरचा पार्ट तुमच्या सिलेबसमध्ये ठीक एकदम थोडा नोट केलाय, पण हे लक्षात ठेवा, कन्फॉर्मर्स रोटामर्स. आणि त्याच्यामध्ये पुन्हा 2 टाईप आहे,
तर 2 मध्ये कोणता? एक दॅट्स इक्लिप्स कन्फॉर्मर्स, स्टॅगर्ड कन्फॉर्मर्स. हा अल्केन पार्ट मध्ये होता, अल्केन चॅप्टर मध्ये. आणि दिस इज द लेस स्टेबल, दिस इज द मोर स्टेबल. लेस एनर्जी, मोर स्टेबल एनर्जी. ओके, न्यूमन मध्ये पण आहे पहा, दिस इज द स्टॅगर्ड, दिस इज द मोर एनर्जी, लेस एनर्जी. स्टॅगर्ड एक इक्लिप्स आहे. आणि ते कन्फॉर्मर्स काही नोट केलेत मी, ड्रॉ केलेत. फुल्ली इक्लिप्स असेल, पार्शियली इक्लिप्स कशा असतात पहा. दिस इज द फुल्ली इक्लिप्स, दिस इज पार्शियली इक्लिप्स. त्यांचे अँगल्स पण नोट केले पहा, टॉर्शन अँगल किती. ठीक आहे. नेक्स्ट इज द गॉज कन्फॉर्मर. तर हे गॉज किती असणार? गॉज टॉर्शन अँगल आहे ते पण नोट केले. अँटी कन्फॉर्मेशन कसं असेल? अँटी म्हणजे 180 बॉन्ड अँगल, हा लक्ष द्या. आणि गॉज म्हणजे 60 बॉन्ड अँगल. Okay, this is the torsion angle. Torsion angle, that's a 300. ओके, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे. नंतर आयसोमेरिझम इन अल्किन्स मध्ये. आयसोमेरिझम अल्किन्स मध्ये काय? दॅट्स अ स्ट्रक्चर आयसोमेरिझम, चेन आयसोमेरिझम अँड पोझिशन आयसोमेरिझम. आणि चेन आयसोमेरिझम मध्ये 2 टाईप येतात. तर चेन मध्ये 2 टाईप कोणते असेल? तर दिस इज द एक्झाम्पल, आयसोब्युटिलिन, दॅट्स अल्फा ब्युटिलिन आयसोब्युटिलिन मध्ये. आणि दिस इज द BUT1ENE, BUT2ENE. त्यांचे काय एक्झाम्पल दिलेत मी इथे. दॅट्स अ सिस ट्रान्स मध्ये जिओमेट्रिकल आयसोमेरिझम. आणि जिओमेट्रिकल मध्ये पुन्हा 2 टाईप आहे. तर 1 टाईप इज अ सिस आयसोमर्स अँड ट्रान्स आयसोमर. जिओमेट्रिकल आयसोमेरिझम. आणि त्याच्यामध्ये सिस आणि ट्रान्स आहे. ओके, दॅट्स अ ट्रान्स आयसोमर. एक लक्ष द्या, ट्रान्स आयसोमर मोर स्टेबल दॅन द सिस आयसोमर आहे. पण बॉइलिंग पॉईंट म्हणजे जर का बॉइलिंग पॉईंट पाहायचं असेल, मी ते नोट करून ठेवता. दॅट्स मिल्टिंग पॉईंट नोट करतो, मिल्टिंग पॉईंट. तर मिल्टिंग पॉईंट जो असतो ना, तर तो ट्रान्सचा जास्त. ओके, दॅट्स सिसचा जास्त असतो. सिस आणि ट्रान्स, दिस इज द ट्रान्स मोर स्टेबल ना, सिस आणि ट्रान्सचा जास्त असेल, कारण तो परफेक्ट जिओमेट्रिकल शेपमध्ये येतो ना. पण दिस इज अ पोलर, हा पोलर आहे. ओके, सिस हा पोलर आहे, इट इज अ पोलर. हा नॉन पोलर आहे, दिस इज द नॉन पोलर. सिस इज अ पोलर, ट्रान्स इज अ नॉन पोलर. ओके, त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टी डिफरंट असतात. बस एवढा पार्ट आहे हा. ओके, तर दिस इज रिलेटेड टू द UPSC नेम. आता एक पार्ट राहतोय, तो कोणता आहे? दॅट्स इलेक्ट्रॉन डिस्प्लेसमेंट. आता हा एक पार्ट आहे फक्त एवढा, मग डायरेक्ट क्वेश्चन्स आहे त्यामध्ये. पण हा इम्पॉर्टंट पार्ट आहे, लक्ष द्या. त्याच्यामध्ये थेरॉटिकल बेसिस ऑफ द रिॲक्शन मेकॅनिझम, त्यामध्ये होमोलायटिक फिशन आहे, होमोलायटिक फिशन, इलेक्ट्रोलायटिक फिशन. होमोलायटिक फिशन, इलेक्ट्रोलायटिक फिशन. त्यामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात होमोलायटिक मध्ये, आणि इलेक्ट्रोलायटिक मध्ये कार्बोकॅटायन, कार्बेनियन तयार होतात. त्याच्यानंतर तुम्हाला टाइप्स ऑफ रिएजंट्स आहे. तर टाइप्स ऑफ रिएजंट मध्ये 2 टाइप आहे, इलेक्ट्रोफाइल आणि न्यूक्लिओफाइल. न्यूक्लिओफिलिक रिएजंट, इलेक्ट्रोफिलिक रिएजंट्स. यानंतर तुम्हाला ओके 2 टाईपचे इफेक्ट्स आहे. तर ॲक्च्युली त्यामध्ये दॅट्स इलेक्ट्रॉनिक इफेक्ट्स. आणि इलेक्ट्रॉनिक इफेक्टमध्ये इलेक्ट्रॉनिक डिस्प्लेसमेंट आहे. तर इंडक्टिव्ह इफेक्ट आहे, रेझोनन्स इफेक्ट आहे, त्यानंतर हायपर कंजुगेशन आहे, आणि हा इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट आहे. हा टेम्पररी इफेक्ट आहे, आणि बाकी सर्व काय परमनंट इफेक्ट आहे. त्यानंतर टाइप्स ऑफ ऑर्गॅनिक रिॲक्शनमध्ये सबस्टिट्यूशन, ॲडिशन, इलिमिनेशन, रिअरेंजमेंट टाईप ऑफ रिॲक्शन्स आहे.
ऑर्गॅनिकच्या रिॲक्शन्स. दिस इज व्हेरी इझी वन. त्यामध्ये नंबर 1 आहे दॅट्स नंबर 1 फंडामेंटल कन्सेप्ट्स इन द ऑर्गॅनिक रिॲक्शनमध्ये इलेक्ट्रोफिलिक रिएजंट मेकॅनिझम म्हणजे काय हा पार्ट आहे. त्यानंतर दॅट्स इंडक्टिव्ह इफेक्ट, रेझोनन्स, बॉन्ड फिशन तुम्ही आता सांगितलं तुम्हाला. इंडक्टिव्ह इफेक्ट काय तर पहा आता ह्या डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्टला. तर तुम्हाला जनरली ह्या डेफिनेशन विचारतील ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्टला. परमनंट पोलरायझेशन ऑफ द सिग्मा बॉन्ड कॉज बाय द पोलरायझेशन ऑफ ॲडजसंट बॉन्ड ड्यू टू इलेक्ट्रोनेटिक डिफरन्स बिटवीन द बॉन्डेड आयटम्स. तर दिस इज द परमनंट इफेक्ट. नोट करून घ्या, हा परमनंट इफेक्ट आहे. आणि त्याचे एक्झाम्पल्स दिलेत पहा मी इथे. दिस इज द एक्झाम्पल्स. क्लोरोइथेन असेल तर हायस्ट कुठे असणार तर दिस इज द ऑर्डर. एकदा हा पण क्वेश्चन विचारला ही ऑर्डर काय तर दिस इज द ऑर्डर. म्हणजे हा कार्बन आहे ना, ह्या कार्बनची सर्वात हायेस्ट असेल तर दिस इज द हायेस्ट वन. बरोबर. इन दिस वे इंडक्टिव्ह इफेक्टमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर काय दिलं अजून पुढचा पॉईंटमध्ये. हां त्याच्यामध्ये पहा हायर द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. जर का इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हायर असेल, हायर द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ एन आयटम ग्रेटर इज द मायनस आय इफेक्ट. म्हणजे मायनस आय इफेक्ट जर का तुम्हाला विचारला तर ओके फ्लोरीन जास्त, क्लोरीन, ब्रोमिन, आयोडीन ऑर्डर लक्षात ठेवा. नंतर पॉझिटिव्हली चार्ज आयटम असेल तर मायनस आय इफेक्ट हा ओके न्यूट्रलपेक्षा जास्त असतो. म्हणजे नायट्रो ग्रुप हॅज मोर मायनस आय इफेक्ट दॅन NH2 ग्रुप. हे एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. दिस इज इम्पॉर्टंट एक्झाम्पल. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. त्याच्यानंतर लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह असेल त्याचा ग्रेटर प्लस आय इफेक्ट असतो तर इट हॅज ऑर्डर. हे एक्झाममध्ये विचारतील तुम्हाला, लक्ष द्या. ऑर्डर काय असेल. नंतर निगेटिव्ह चार्ज आयटम असेल त्यांचा ग्रेटर मायनस ओके प्लस आय इफेक्ट असेल ॲज कम्पेअर टू न्यूट्रल आयटम तर दिस इज ऑर्डर. तर प्लीज ही ऑर्डर नोट करून घ्या. हो सांगतो मी, सेल्फ स्टडी सांगतो आपल्याला. 1 मिनटं फक्त. एकदा हे कम्प्लीट झालं ना माझं सर्व मग तुम्हाला MCQ मी सांगतो बस. टाइप्स ऑफ इंडक्टिव्ह इफेक्ट. तर हे जे टाइप्स ऑफ इंडक्टिव्ह इफेक्ट हे 2 टाईपचे टाइप्स इंडक्टिव्ह इफेक्ट आहे. एक पॉझिटिव्ह आणि एक कोण आहे इंडक्टिव्ह. दॅट्स आणि जे निगेटिव्ह आहे निगेटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट तर इट इज नोन ॲज अ मायनस आय इफेक्ट. इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग इंडक्टिव्ह इफेक्ट लक्षात ठेवाय. आणि ते कसं होतं बिकॉज ऑफ द दॅट्स अ पॉझिटिव्हली चार्ज और दॅट्स अ निगेटिव्ह हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह or carries a positively charged electron withdrawing groups. These are the examples. तर हे एक्झाम्पल IMP. दिस इज इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स. तर प्लीज हे नोट करा. फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमिन, आयोडीन, नायट्रो, सायनो, कार्बोक्सिलिक ॲसिड, इस्टर, नंतर सल्फोनिक ॲसिड. ओके. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यानंतर काय दॅट्स अ पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट. पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्टमध्ये काय असणार आहे प्लस आय इफेक्ट आहे इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट. इट कॅरीज अ निगेटिव्हली चार्ज और इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप प्लस आय इफेक्ट. सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, झिंक ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट. आणि अल्किल ग्रुप असेल, अल्किल ग्रुप कोणकोणते तर त्याच्यामध्ये दॅट CH3, CH2, CH3 सर्व अल्किल ग्रुप येतात बरोबर का. आणि निगेटिव्ह चार्जमध्ये कोण येणार आहे दॅट्स अ CH3O मायनस किंवा C2 दॅट्स H5O मायनस. हे सर्व निगेटिव्हली चार्ज आहे. गेट इट. तर दिस इज हॅव्हिंग द प्लस आय इफेक्ट. या सर्वांचे प्लस आय इफेक्ट आहे. याच्यानंतर काय इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. तर इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट हा टेम्पररी इफेक्ट आहे. तर दिस इज टेम्पररी. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर हाच क्वेश्चन MHT-CET 2021 ला आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज द टेम्पररी इफेक्ट. तर टेम्पररी इफेक्ट एकच आहे. कोणता टेम्पररी इफेक्ट आहे इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. अँड दिस इज पोलरायझेशन इन द डबल बॉन्ड विच इलेक्ट्रोफिलिक रिएजंट induce the polarity in the non-polar covalent bond molecule or enhance the polarity in the polar covalent bond molecules. So this is known as the electromeric effect and it is a temporary effect. It helps enhance the reactivity of the molecule in the multiple bonds. तर प्लीज हे 2 पॉइंट नोट करून घ्या आपण. म्हणजे पहा जर का हा अल्किन आहे तर अल्किन हा नॉन पोलर आहे. पण जर का त्यात लेविज ऍसिड ऍड केला इट बिकम अ पोलॅरिटी काय होते इंड्यूस होते. इट बिकम अ पोलर. गेट इट. तर त्यामध्ये पोलॅरिटी इंड्यूस होते. आणि अजून एक एक्झाम्पल दिलंय पोलॅरिटी इन्हान्स होते. पोलॅरिटी इन्हान्स वाढते कारण कार्बोनिल हा पोलर आहे. पण जर का लेविज ऍसिड ऍड केला तर पोलॅरिटी इज इन्हान्स. पोलॅरिटी इन्क्रीज होते. इन्क्रीज इन पोलॅरिटी.
ठीक आहे, एक्झाम्पल नोट करून घ्या आपण. वेअर इट इज द पोलॅरिटी इंड्यूस, वेअर इट इज द पोलॅरिटी इनहान्स. बस एवढाच पार्ट आहे हा याच्यामध्ये इलेक्ट्रोमेरिकमध्ये. तर इट इज अ टेम्पररी इफेक्ट, हा नोट करून घ्या. रेझोनन्स, रेझोनन्समध्ये काय मेझोमेरिक, दॅट्स अ मेझोमेरिझम म्हणजे रेझोनन्स इफेक्ट. हा, आणि त्याच्यामध्ये इट इज अ दॅट्स अ परमनंट इफेक्ट, हा पण परमनंट इफेक्ट आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये ॲरोमॅटिक कॅरेक्टर पाहिजे, तर हे माहिती आहे तुम्हाला. कंज्युगेशन पाहिजे, डिलोकलायझेशन पाहिजे, बरोबर. रेझोनन्स स्टॅबिलायझेशन एनर्जी, ठीक आहे, हा पार्ट थोडा वेगळा आहे ॲक्च्युली तुम्हाला. आता याच्यामध्ये यांचे रेझोनेटिंग स्ट्रक्चर मी ड्रॉ केलेत. रूल्स फॉर रायटिंग द रेझोनेटिंग स्ट्रक्चर, हे काही इम्पॉर्टंट नाही एवढे, पण तुम्हाला ॲटलिस्ट हे कार्बोझिलिक ॲसिडचं एक्झाम्पल आहे पहा, तर एक लक्षात ठेवा आपण. रेझोनन्स फॉर्म आहे हा याचा. रेझोनन्स हायब्रिड, दिस इज मोस्ट स्टेबल. कार्बोझिलिक ॲसिड. नायट्रोइथेन, नायट्रोइथेनचं काय हे, दॅट्स अ रेझोनन्स स्ट्रक्चर आहे, रेझोनन्स फॉर्म आहे, रेझोनन्स हायब्रिड आहे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल्समध्ये दॅट्स हां बेन्झिनचं गेलं काय ते, हां बरोबर आहे, अमाइड्स. तर दिस इज द अमाइड्स, रेझोनन्स फॉर्म ऑफ द अमाइड्स, रेझोनन्स हायब्रिड. हॅलो, सेफ स्कोर किती असेल तर तुम्हाला 160 प्लस जर का भेटले, 170, जर का तुम्हाला पुणा कॉलेज ऑफ फार्मसी पाहिजे असेल, गव्हर्नमेंट कॉलेज ओपन कॅटेगरीसाठी, गेल्या वर्षी 170 प्लसला भेटलेत. 170 प्लस, की ज्यांना 170 प्लस ऑन एन ॲव्हरेज मार्क आहे. आणि विथ रिस्पेक्ट टू द पर्सेंटाईल, तर पर्सेंटाईल हे जातात नियरली 99ला. 99, 98.5च्या पुढे पण मिळतात काहींना, पण जे ॲक्च्युली कॅटेगरीमध्ये. पण ओपनमध्ये तर 99च पाहिजे, कारण बायोलॉजी ग्रुपमध्ये PCBमध्ये स्कोर हायर असतो बिकॉज ऑफ बायोलॉजी. ठीक आहे, तर प्लीज हे आपण नोट करा. बेन्झिन, तर बेन्झिनमध्ये रेझोनन्स फॉर्म आहे, रेझोनन्स हायब्रिड आहे. आणि तुम्हाला ऑल ओव्हर द महाराष्ट्रामध्ये कुठे पण फार्मसी कॉलेज पाहिजे असेल, गव्हर्नमेंट पाहिजे, यस 150 प्लस, 150 प्लस हा एक स्कोर घ्या आपण. तर दिस इज ऑल्सो द गुड फॉर एनी गव्हर्नमेंट कॉलेज इन द महाराष्ट्र. औरंगाबाद, औरंगाबादचं 130ला, नो 130ला औरंगाबादचं कॉलेज चांगलं कॉलेज आहे. YB चव्हाण, हां तर चेक करा प्लीज आपण. हां, रेझोनन्स हायब्रिड, तर दिस इज अ क्रोटोनिल कटायन. ना तर हे एक लक्षात ठेवा, क्रोटोनिल कटायन विचारला, 1 2 3 4 क्रोटोनिल कटायन. ठीक आहे, तर दिस इज अ क्रोटोनिलिक रॅडिकल. ठीक आहे, तर हे सर्व याच्यामध्ये. त्याच्यानंतर रेझोनन्स, ओके, टाईप्स ऑफ रेझोनन्स, तर ॲक्च्युली हे एक इम्पॉर्टंट आहे. टाईप्स ऑफ रेझोनन्समध्ये पॉझिटिव्ह रेझोनन्स इफेक्ट काय, दॅट्स अ पॉझिटिव्ह रेझोनन्स इफेक्ट प्लस आर इफेक्ट, तर एक इम्पॉर्टंट आहे. तर ॲक्च्युली जे ग्रुप बेन्झिनला, आता याच्यामध्ये कन्फ्युजन काय असतं स्टुडंटचं पहा. द ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन इज अवे फ्रॉम ॲटम ऑर सबस्टंट ग्रुप इज नोन ॲज अ दॅट्स अ पॉझिटिव्ह रेझोनन्स इफेक्ट. हा, OH OR NH2 NHR म्हणते ना, दॅट्स अ मी कोणता सेकंडरी अमाइन, टर्शरी अमाइड, इमिडो, इस्टर कंपाऊंड, हे सर्व कशा येतात, दॅट्स अ पॉझिटिव्हमध्ये, पॉझिटिव्ह रेझोनन्स इफेक्ट. अँड दिस इज अ पॉझिटिव्ह रेझोनन्स इफेक्ट. पहा, हे ॲनलिनचं स्ट्रक्चर मी ड्रॉ केलं आहे, रेझोनेटिंग स्ट्रक्चर आहे ॲनलिन. हे सर्व पॉझिटिव्हचे एक्झाम्पल आहे. ओके, आपण काय करा की MHT-CETचे एक्झामिनेशन चांगल्या मार्कने द्या. एकदा का तुमचे मार्क शुकर झाले, यस तुम्हाला असं समजलं की यस आम्हाला 150 प्लस मिळत आहे, यस मग मी आपल्याला बेस्ट कॉलेज चूज करून देईन. ठीक आहे, तर प्लीज आपण सध्या आता अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करा की आपल्याला 160 प्लस मिळवायचे. देन इफ यू क्रॉस द 160 प्लस विल गेट द बेस्ट, ओके, फार्मसी कॉलेज इन महाराष्ट्र, गव्हर्नमेंट कॉलेज. नाही ॲक्च्युली एक लक्ष द्या, 92 93ला ना, तर जनरली शिफ्ट वाईज पण डिफरन्स राहतो थोडा. हर्षद, यस, वेन द ट्रान्सफर ऑफ द इलेक्ट्रॉन, एक लक्ष द्या, 92 93 पर्सेंटाईल साठी तुम्हाला जनरली दॅट्स 130 पर्यंत, 130 और 140. पण एक लक्ष द्या, याच्यामध्ये मोस्ट ऑफ द दॅट्स स्टुडंट असतात ह्या रेंजमध्ये, कारण तुमचा ऑल इंडिया, ओके, तुमचा जो महाराष्ट्र रँक येणार आहे, महाराष्ट्र रँक एकदम तुमचा हायर येऊ शकेल. एक लक्ष द्या, सध्या तुम्ही आता फक्त हेच टार्गेट ठेवा, तुम्हाला 95 पर्सेंटाईल क्रॉस करायचे, 95. इफ यू क्रॉस द 95 पर्सेंटाईल
विल गेट द दॅट्स अ बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेज. तुम्हाला चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज मिळू शकेल इफ यू क्रॉस द 95. तुम्ही जर का 95च्या खाली आले तर येस, मग तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजचं मिळणं मुश्किलच आहे, पण तुम्हाला प्रायव्हेटमध्येच मग ॲडमिशन घ्यायला लागेल. ठीक आहे. हां, त्यानंतर पहा, दॅट्स व्हेन द ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन इज द ॲटम सबस्टेंट ग्रुप असेन अटॅच टू कॉन्ज्युगेट सिस्टीम, तर दॅट्स अ निगेटिव्ह रेझोनन्स. हो, मी सांगेन सध्या आपलं, फक्त काय करा की सध्या आपण अभ्यासावर लक्ष द्या. ठीक आहे, अभ्यास झाला तुमचा, चांगला पेपर गेले, तुम्हाला बेस्ट स्कोर मिळेल तुम्हाला. ओके. नायट्रो ग्रुप आहे पहा, नायट्रो आहे, नंतर कोण आहे, सायनाइड आहे, कार्बोनिल अल्डिहाइड, कार्बोक्सिलिक ॲसिड आहे. तर दिस इज अ रेझोनेटिंग स्ट्रक्चर. तर हे नायट्रोबेन्झिनचं रेझोनेटिंग स्ट्रक्चर आहे. हो, मी सांगतो प्लीज आपल्याला, फक्त एवढं एकदा मला कंप्लीट झालं का. ठीक आहे, मी बोलतो आपल्याशी. पहा, तर दिस इज अ हायपर कन्ज्युगेशन. आता हा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, लक्ष द्या. हायपर कन्ज्युगेशन, तर हायपर कन्ज्युगेशन हा परमनंट इफेक्ट आहे. नोट करून घ्या, दिस इज परमनंट इफेक्ट and it is the delocalization of the electron due to the overlap of the p orbital and sigma bond. म्हणजे अल्फा कार्बन हायड्रोजन बॉन्ड पाहिजे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करून घ्या. अँड दिस ऑक्युअर्स बिटवीन द सिग्मा बॉन्ड अँड एमटी पाय ऑर्बिटल. एमटीपी ऑर्बिटल, एमटीपी ऑर्बिटल पाहिजे, हॅव्हिंग द प्रॉपर ओरिएंटेशन. ओरिएंटेशन पण प्रॉपर पाहिजे, ते sp2 हायब्रिडाइज पाहिजे, तरच होतं हे. ओके, तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या. आपण हे विचारलेत क्वेश्चन ना, 2021ला विचारले क्वेश्चन आहे हायपर कन्ज्युगेशनचे. आणि अनशेड दॅट्स अ पी ऑर्बिटल, विथ अनशेड पी ऑर्बिटल और विथ द अटॅच अनसॅच्युरेटेड सिस्टीम, अँड इट इज अ परमनंट इफेक्ट. स्टॅबिलायझिंग इंटरॅक्शन, ज्याने तो स्टॅबिलाइज करतो कार्बोकॅटायनला. पॉझिटिव्ह चार्ज इज डिस्पर्स बिकॉज ऑफ सिग्मा बॉन्ड ड्यू टू ओव्हरलॅप विथ स्टॅबिलाइज द कटायन. तर पहा, इथे मी दाखवलं इथिल कटायने हा स्टॅबिलाइज होतोय, कारण दिस इज द अल्फा ना. तर 1 अल्फा 2 3 किती भेटले तुम्हाला? 3 भेटले ना. दिस इज द 3 स्ट्रक्चर, 3 अल्फा कॉन्ज्युगेटिव्ह स्ट्रक्चर. ओके, मग त्यामध्ये काय करणार आहे हा की दॅट्स अ डिलोकलायझेशन ऑफ द इलेक्ट्रॉन बाय द हायपर कन्ज्युगेशन ऑल्सो पॉसिबल इन द अल्किन्स. तर हा जो इफेक्ट आहे, ह्या इफेक्टचा रोल स्टॅबिलायझेशन ऑफ अल्किनसाठी पण आहे and aromatic compound like the alkyl arene साठी पण आहे. आणि इट इज ऑल्सो नो ॲज अ नो बॉन्ड रेझोनन्स. हे विचारलंय, हायपर कन्ज्युगेशन ऑल्सो कॉल्ड ॲज अ नो बॉन्ड रेझोनन्स. तर दिस इज इम्पॉर्टंट. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, प्रोपीन आहे, तर प्रोपीनचं स्टॅबिलायझेशन दिलंय पाहिजे मी. तर दिस इज अ अल्फा हायड्रोजन. 1 2 3 प्रोपीन. म्हणजे किती स्ट्रक्चर भेटणार आहे तुम्हाला? दॅट इज प्लेस इन द आयोनिक कॅरेक्टर. मग कार्बोहायड्रोजन बॉन्ड हा आयोनिक कॅरेक्टर पोजेसेस करणार आहे. दिस इज आयोनिक कॅरेक्टर विच इज अटॅच टू sp2 हायब्रिडाइज कार्बन. ठीक आहे, त्यांच्यामध्ये तुम्हाला आयोनिक कॅरेक्टर दिसतील पहा या पद्धतीने. त्यानंतर अजून काय नोट केलंय मी त्या, हां, अजून पुढचा पार्ट आहे ग्रेटर द नंबर ऑफ अल्किल ग्रुप्स. अल्किल ग्रुप जर का जास्त असेल, पहा, ग्रेटर द नंबर ऑफ द अल्किल ग्रुप अटॅच टू पॉझिटिव्हली चार्ज कार्बन ॲटम, greater is the hyperconjugation interaction, greater is the stability of cation. म्हणजे रिलेटिव्ह स्टॅबिलिटी ऑफ कटायन इज इन द ऑर्डर. म्हणजे पहा, इथे हायपर कन्ज्युगेशन किती मिळतात तुम्हाला? 9. कारण त्यामध्ये पहा, दिस इज अल्फा, दिस इज अल्फा, दिस इज अल्फा, दिस इज 3 अल्फा हायड्रोजन आहे, इथे पण 3 अल्फा हायड्रोजन आहे, इथे पण 3 अल्फा हायड्रोजन. टोटल किती भेटले? 9 हायपर कन्ज्युगेशन स्ट्रक्चर विल बी ऑब्टेन. पण इथे किती असेल पहा, दिस इज अल्फा, 3 अल्फा आहे, 3 अल्फा हायड्रोजन. हिअर इट इज अ 3 अल्फा हायड्रोजन. किती होता? 6. हा हायड्रोजन अल्फा नाही आहे. देन इथे कोण आहे? तर दिस इज अ 3 अल्फा हायड्रोजन, दॅट्स अ 3. आणि मिथिलमध्ये किती आहे? 1 पण नाही ना, दॅट्स अ 0. म्हणजे दिस इज व्हेरी लेस स्टेबल. बरोबर. देन प्लीज हे नोट करून घ्या आपण. त्यानंतर काय दिलंय तुम्हाला? दॅट्स मिथिल, दॅट्स पी ऑर्बिटल अटॅक. ओके, लॅक द हायपर कन्ज्युगेशन स्टॅबिलिटी. हा, तर हा एक पॉईंट नोट करून घ्या. हे विचारलंय तुम्हाला, हे MHT-CET 2021ला विचारलेला क्वेश्चन आहे. MHT-CET 2021. ओके, तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर खाली अजून कोणता पार्ट आहे? तर दॅट्स अ बॉन्ड फिशनचा पार्ट आहे. बॉन्ड फिशन.
homolytic fission, heterolytic fission, types of the bond fission. The generally that's a covalent bond is broken down by the two ways. Types of bond fission. And types of bond fission मध्ये दोन टाइप आहे. एकामध्ये होमोलायटिक फिशन आहे, दुसऱ्यामध्ये हेटेरोलायटिक फिशन आहे. तर होमोलायटिक फिशन म्हणजे होमोलायसिस आहे. ओके, so this is generally in the presence of UV light, high temperature or hydrogen peroxide as a catalyst. Or homolysis takes place non-polar solvent. That's a free radical is formation by using the homolytic fission. Homolytic मध्ये free radical तयार होतात and it is most common in gaseous state. तर most common असते कुठे gaseous state मध्ये and having the nearly the same electronegativity. हे अतिशय important आहे. ओके, त्यामुळे पहा यामध्ये काय भेटणार आहे तुम्हाला, नॉन पोलर सॉल्व्हंट पाहिजे, होमोलायसिस, यूव्ही लाईट आहे, फ्री रॅडिकल्स तयार होतात. देर इज फॉर्मेशन ऑफ फ्री रॅडिकल्स. ओके, देर इज अ फॉर्मेशन ऑफ फ्री रॅडिकल्स होमोलायटिक मध्ये. आणि त्याच्यानंतर काय हेटेरोलायटिक फिशन आहे. तर हेटेरोलायटिक फिशन मध्ये जनरली इट इज ऑब्टेन बिकॉज ऑफ द दॅट्स अ लार्ज मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह आयटम. जास्त मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह आयटम पाहिजे and this is the unsymmetrical breaking. Okay, generally it takes place in presence of the polar solvent. पोलर सॉल्व्हंट पाहिजे, कटायन्स अनायन्स तयार होतात त्यामध्ये आणि त्याच्यामध्ये डिफरंट एलिमेंट्स अटॅच पाहिजे, डिफरंट एलिमेंट, दॅट इज द डिफरंट इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी आणि इट इज अनकॉमन. इट इज अनकॉमन इन गॅसेस फेज. गॅसेस फेजमध्ये हे अनकॉमन आहे, पण जर का तुम्ही गॅसेस फेजमध्ये पाहिलं तर होमोलायटिक भेटतं, म्हणजे दॅट्स अ फ्री रॅडिकल्स. यामध्ये जर का वेअर बी इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन ए असेल, याच्यामध्ये शेअर पेअर कुठे जाणार आहे, बी कडे जाणार आहे, दॅट इज द बी. म्हणजे दिस इज द बी आणि काय असेल, ए प्लस असेल कटायन, ए मायनस. पण ती जर का अपोजिट केस असेल, ए इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह असेल तर ए हा निगेटिव्ह चार्ज असणार आहे, म्हणजे अनायन असणार आहे. ओके, गेट इट, दिस इज टू मच इझी. याच्यानंतर काय असणार आहे, दॅट्स फ्री रॅडिकल्स. तर जनरली फ्री रॅडिकल जे असतात तर फ्री रॅडिकल्स अनचार्ज असतात, इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतात, कंटेन अ सिंगल इलेक्ट्रॉन. त्यांच्यामध्ये सिंगल इलेक्ट्रॉन आहे आणि दिस इज हायली रिॲक्टिव्ह. ओके, दिस इज अ व्हेरी शॉर्ट लिव्ह अनपेड इलेक्ट्रॉन आहे. दिस इज पी ऑर्बिटल ऑड इलेक्ट्रॉन आहे त्यांच्यामध्ये. जनरली इट इज अ sp3 हायब्रिडाइज. प्लेनर स्ट्रक्चर आहे, बॉन्ड अँगल 120, इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे, 7 इलेक्ट्रॉन व्हॅलन्स सेल आहे, पॅरामॅटिक नेचर आहे. तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या. ऑल दीज आर द इम्पॉर्टंट पॉईंट्स. नंतर स्टॅबिलिटी कशा रिलेटेड आहे, स्टॅबिलिटी रिलेटेड टू द रेझोनन्स, इलेक्ट्रॉन डोनेटिंग, इंडक्टिव्ह इफेक्ट आणि हायपर कंजुगेशन. तर एक पॉईंट नोट करून घ्या. ओके, then this is the stability of the that's the methyl radical. Stability of order आहे. stability order काय, tertiary, secondary, primary because of resonance. okay, electron donating hyperconjugation. ओके, प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या. हे सर्व विचारले तर लक्षात एक्झाम मध्ये तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की स्टॅबिलिटी काय असणार आहे. नंतर आहे कार्बोकटायन आणि कार्बोकटायन दॅट्स अ कार्बोनियम आयन. Carbocation, that is a carbonium ion. Okay, that is the carbon carries a that's a positive charge. It is a sextet of electrons. Sextet म्हणजे काय, 6 इलेक्ट्रॉन, 6 इलेक्ट्रॉन असा पॉझिटिव्हली चार्ज कार्बन आहे. कार्बोकटायन जनरली इट इज ऑब्टेन बिकॉज ऑफ द दॅट्स अ हेटेरोलायटिक फिशन आणि त्यासाठी पोलर सॉल्व्हंट पाहिजे ना, कार्बोकटायन पाहिजे. कार्बोकटायन तयार झालाय आणि therefore the carbocation contain the MTP ऑर्बिटल. त्यामध्ये MTP ऑर्बिटल आहे, मिथिल कटायन आहे. दॅट्स sp2 हायब्रिडाइज आहे, प्लेनर आहे, बॉन्ड अँगल 120 असेल, इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे, इलेक्ट्रोफाइल आहे, लेविज ऍसिड आहे, 6 इलेक्ट्रॉनिक व्हॅलन्स आहे. प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या. प्रणव, ओके, थँक्यू, गुड. स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकटायन आणि स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकटायन मध्ये काय असणार आहे, रेझोनन्स, इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट आहे आणि हायपर कंजुगेशन आहे. तर दिस इज अ फॅक्टर्स रिलेटेड टू स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकटायन. पहा, दिस इज अ कार्बोकटायन. स्टॅबिलिटी ऑर्डर काय असणार, टर्शरी, सेकंडरी आणि देन प्रायमरी. तर याच्यामध्ये आपण हा फॅक्टर पाहिला ना हायपर कंजुगेशनचा, रेझोनन्स, हायपर कंजुगेशन, इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट.
ठीक आहे. त्यानंतर कार्बेनियनचा एक पार्ट आहे कार्बेनियन, आणि कार्बेनियन कॅरीज, तर कार्बेनियन मध्ये ऑक्टेट ऑफ इलेक्ट्रॉन्स आहे, 8 इलेक्ट्रॉन असतात कार्बेनियन मध्ये, निगेटिव्हली चार्ज आहे, आणि दिस इज ऑल्सो रिॲक्टिव्ह, अनस्टेबल आहे, पण इलेक्ट्रॉन रिच आहे, ज्योमेट्री काय पिरॅमिडल आहे, आणि इट इज जनरली ऑप्टेड बाय युजिंग द इलेक्ट्रोलाइटिक फ्युजन. तर दिस इज द कार्बेनियन. ओके, तर हे पॉईंट्स नोट करून घ्या प्लीज आपण, कारण इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे. त्यानंतर डिस्टिंक्शन बिटवीन कार्बेनियन कार्बोकटायनचे काही पॉईंट्स आहे याच्यामध्ये. ॲक्च्युली जस्ट फक्त हे तुम्ही आता रीड करा, कारण हे सर्व मी घेतलेत आत्ताच ना. कार्बोकटायन, कारण हे तुम्हाला विचारते ना, लक्ष द्या. पॉझिटिव्ह चार्ज आहे, निगेटिव्ह चार्ज आहे, sp2 sp3, इलेक्ट्रॉन डेफिशियंट, इलेक्ट्रॉन रिच, लेविज ॲसिड, लेविज बेस, इलेक्ट्रोफाईल, न्यूक्लिओफाईल. तर प्लीज हे नोट करून घ्या. प्लेनर ज्योमेट्री, पिरॅमिडल, हे तुम्हाला करेक्ट इनकरेक्टला विचारते ना. 6 इलेक्ट्रॉन, 8 इलेक्ट्रॉन, MCQs मध्ये विचारते हे क्वेश्चन. ॲटलिस्ट यू शुड नो दिस वन. आणि त्यानंतर एक टेबल ठेवला आहे मी, ॲक्च्युली तो होमवर्कसाठी होता, होमोलायटिक इलेक्ट्रोलायटिक फ्युजन. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून काय, न्यूक्लिओफाईल, इलेक्ट्रोफाईल. तर जनरली हे जे रिएजंट्स असतात, तर रिएजंट 2 टाईपचे असतात. एक रिएजंट्स असतात टाईप्स ऑफ रिएजंटमध्ये, दॅट्स इलेक्ट्रोफिलिक रिएजंट, इलेक्ट्रोफाईल, आणि दुसरे न्यूक्लिओफिलिक रिएजंट, न्यूक्लिओफाईल. तर इलेक्ट्रोफाईल्स असतात इलेक्ट्रॉन डेफिशियंट असतात, आणि न्यूक्लिओफाईल इलेक्ट्रॉन रिच असतात. तर जनरली आयदर इट इज अ पॉझिटिव्हली चार्ज ऑन इनकम्प्लीट ऑक्टेट मॉलिक्युल्स. So it is the negatively charged or either the at least one lone pair of electrons, and it forms the electrophiles accept the pair of electron forming the electron loving reagents, and nucleophiles काय असतात, donate the pair of electron accept the electron atom, and this is the nucleus loving. हा nucleus loving आहे, हा electron loving आहे, आणि electrophiles हा लेविज ॲसिड आहे, electrophiles हा लेविज बेसिस आहे. तर प्लीज हे पॉईंट करा आपण, कारण हे पॉईंट तुम्हाला करेक्ट इनकरेक्टला विचारते ना. करेक्ट इनकरेक्ट ट्रू फॉल्स. ठीक आहे. अँड दिस आर द एक्झाम्पल्स. तर एक्झाम्पल्समध्ये नोट केलंय पहा मी. तर पॉझिटिव्हली चार्ज स्पेसिस असतात ते इलेक्ट्रोफाईल असतात, इनकम्प्लीट ऑक्टेट मॉलिक्युल्स. तर हे एक्झाम्पल्स आहे, BF3 असेल, AlCl3 असेल. निगेटिव्हली चार्ज असतात ते न्यूक्लिओफाईल असतात, दिस इज द न्यूक्लिओफाईल, किंवा लोन पेअर ऑफ मॉलिक्युल्स कंटेनिंग कंपाऊंड्स. आणि हे एक इम्पॉर्टंट आहे, दिस इज IMP. हे विचारलं गेले क्वेश्चन, हा क्वेश्चन MHT-CET 2021 ला आहे, की हा दॅट्स अ पोटॅशियम Na+ अमोनियम हे इलेक्ट्रोफाईल का नाहीत, व्हाय इट इज नॉट अ इलेक्ट्रोफाईल, बिकॉज दे डू नॉट हॅव एम्प्टी ऑर्बिटल. त्यांच्यामध्ये एम्प्टी ऑर्बिटलच नसतं. ठीक आहे. तर हा विचारला गेला क्वेश्चन आहे, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. म्हणजे K+ हा इलेक्ट्रोफाईल नाही आहे, दिस इज नॉट अ इलेक्ट्रोफाईल. ठीक आहे. अंडरस्टूड इवन. देन त्याच्यानंतर काय इकडे, तर इकडे मी एक आता हा एक फॅक्टर इम्पॉर्टंट गेला, मीन लेविज ॲसिड, लेविज बेसमध्ये. त्यानंतर इलेक्ट्रोफाईल आहे, इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे, इलेक्ट्रॉन रिच आहे, पॉझिटिव्ह चार्ज आहे, निगेटिव्ह चार्ज अट्रॅक्शन आहे, इलेक्ट्रॉन लव्हिंग आहे, न्यूक्लियस लव्हिंग आहे. बरोबर, हे सर्व माहिती आहे तुम्हाला, पण जस्ट एकदा रिवाइज करा. नंतर लेविज ॲसिड आहे, लेविज बेस आहे, इलेक्ट्रॉन पेअर ॲक्सेप्टर, इलेक्ट्रॉन पेअर डोनर, आणि त्यांचे एक्झाम्पल्स मी नोट करून दिले तुम्हाला. आता हा खालचा पॉईंट आहे पहा, कोणता, लेविज बेस आणि न्यूक्लिओफाईल. तर हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर यामध्ये पहा की जर का इलेक्ट्रॉन पेअर इज डोनेटेड टू H+, जर का इलेक्ट्रॉन पेअर आहे, लेविज बेस आणि न्यूक्लिओफाईल मध्ये काय फरक आहे. लेविज बेस म्हणजे काय, की इलेक्ट्रॉन पेअर डोनेटेड टू द H+, जर का इलेक्ट्रॉन पेअर H+ ला डोनेट केली तर इट इज त्याला लेविज बेस असं म्हणायचं. पहा, म्हणजे हा लेविज बेस झाला. पण जर का इलेक्ट्रॉन पेअर आहे, हा जर का अदर दॅन हायड्रोजनला जर का डोनेट झाली, अदर दॅन हायड्रोजन म्हणजे कार्बोकटायन ना, कार्बोकटायन आहे हा, अदर दॅन हायड्रोजन, तर तो न्यूक्लिओफाईल म्हणून काम करतो. तर प्लीज हे 2 पॉईंट लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. म्हणजे लेविज बेस कोण आणि न्यूक्लिओफाईल कोण हे लगेच समजेन आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला काही टाइप्स ऑफ रिॲक्शन्स आहे. ॲक्च्युली आता ह्या ऑर्गॅनिकच्या एकदम बेसिक टाइप्स आहे, बरोबर का. ॲडिशन, इलिमिनेशन, सबस्ट्रेशन इथं माहिती आहे तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, होमवर्कचा पार्ट आहे थोडा. दिस इज द टाइप होमवर्क. ठीक आहे. बाकी सर्व हा होमवर्कचाच पार्ट आहे. ठीक आहे. बस आता याच्यामध्ये काही स्टेबिलिटी ऑर्डर दिली पहा. हा एक क्वेश्चन पहा बरं, फाइंड आउट द मोस्ट स्टेबल.
तर यांच्यापैकी मोस्ट स्टेबल कोण आहे, तर दिस इज ऑर्डर, बरोबर, दिस इज ऑर्डर. आणि यांच्यापैकी मोस्ट स्टेबल कोण असणार आहे, तर दिस इज द CCl3, बरोबर का, इलेक्ट्रोफाईल. हां चला आता आपण क्वेश्चन घेऊ. आता झालंय बऱ्यापैकी, आता संपलं हे, एवढाच पार्ट आहे हा, या चॅप्टरमध्ये एवढाच पार्ट आहे. ओके, आणि नंतर खाली हे क्वेश्चन एक्झरसाइजचे क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, काही MCQs यामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट, रेझोनन्स इफेक्ट, टेक्स्टबुकचे काही क्वेश्चन्स आहे, बरोबर. आय होप की तुम्ही सॉल्व्ह केले असणार आहे. द मोस्ट अनस्टेबल कार्बोकटायन, दिस इज द मोस्ट अनस्टेबल. ओके, कॅरीज अ निगेटिव्ह चार्ज कार्बॅनियन मध्ये असतो, बरोबर का. अँड देस ओके, विच ऑफ द फॉलोइंग इज द बेस्ट सेट ऑफ न्यूक्लिओफाईल. न्यूक्लिओफाईल म्हणजे काय पाहिजे, इलेक्ट्रॉन रिच पाहिजे ना, तर दिस इज द बेस्ट, दॅट्स अ न्यूक्लिओफाईल. अँड देन विच ऑफ द फॉलोइंग डज नॉट ऍक्ट ॲज अ न्यूक्लिओफाईल. खालीपैकी कोण न्यूक्लिओफाईल काम करणार नाही, BF3. ओके, देन दिस इज द, दॅट्स अ CH3Br NH3, तर दिस इज अ सबस्टिट्यूशन रिॲक्शन. ओके, तर हे क्वेश्चन आहे काही, पहा जस्ट चेक करा आपण. नंतर कार्बन हो, ओके, इलेक्ट्रोलायसिस झालं तर रिझल्ट्स इन फॉर्मेशन ऑफ कार्बोकटायन. ठीक आहे, इलेक्ट्रोलायटिक फिशन मध्ये CBr बॉन्ड. रेझोनन्स इज नॉट एक्झिबिटेड बाय सायक्लोहेक्झेन. विच ऑफ द फॉलोइंग, दॅट्स अ मॅक्झिमम पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट. तर नंबर फर्स्ट ऑप्शन इज द करेक्ट. मॅक्झिमम विचारले ना, मॅक्झिमम. And then that's a negative inductive effect. The negative inductive effect कोण असेल, which of the following shows the negative inductive effect. तर this is the R minus. ओके, आणि सर्व पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट असेल. ठीक आहे, चला तर एवढे सर्व क्वेश्चन्स आहे पहा. तर हे सर्व हा पूर्ण कॉन्टेंट आहे आणि काही MCQs आहे, टेक्स्टचे MCQs आहे. नाव स्टार्ट द, दॅट्स MCQs फ्रॉम द ओके MHT-CET 2021. तर 2021चे क्वेश्चन घेऊ आपण. नाव स्टार्ट द वन बाय वन. तर फर्स्ट MCQs आहे पहा, दॅट्स अ क्वेश्चन 2021चा आहे, 26 सप्टेंबरचा आहे, गेल्या वर्षी 2021. तर प्लीज मला आन्सर द्या. हो, आता आपण आन्सर देऊ शकता. ओके, नेक्स्ट सेशन मध्ये घ्यायचे का क्वेश्चन. आपण असं करू की नेक्स्ट सेशन मध्ये घेऊ, उद्या घेऊ क्वेश्चन. ठीक आहे, ओके. तर आपण असं करू, हे क्वेश्चन उद्या सॉल्व्ह करू, चालेल. ठीक आहे, तर तुम्ही आज एक रिव्हिजन करा. रिव्हिजन केल्यानंतर हे बाकीचे जे क्वेश्चन्स आहे MCQs 2021चे ओके, भरपूर MCQs आहे, कारण हा चॅप्टर भरपूर मोठा पण आहे आणि त्याला 1 मार्क्स वेटेजचं असतं. प्रत्येक शिफ्टमध्ये तुम्हाला पेपर दिसतील. ठीक आहे, तर आपण याचे MCQs उद्या सॉल्व्ह करू, चालेल का. ठीक आहे, नेक्स्ट सेशनमध्ये याचे क्वेश्चन सॉल्व्ह करू, बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. पण आज मी जेवढा पण कॉन्टेंट दिलाय तर त्याचा जस्ट चेक करा आणि रीड करा. ठीक आहे, चालेल. आज थांबू आपण इथे. तर उद्याच्या सेशनमध्ये हे क्वेश्चन सॉल्व्ह करू आपण, चालेल का. हे क्वेश्चन्स आहे पहा, नंबर 1 2021चे सर्व. दिस इज द नंबर 1, दिस इज सेकंड नंबर. ठीक आहे, तर प्लीज आपण काय करा की ओके, आज जो कॉन्टेंट घेतला मी थेरॉटिकल कॉन्टेंट, तो यस प्लीज तो रीड करा, प्रॉपर रीडिंग करा आपण. चालेल, आज थांबेन मी इथे. थँक्यू.